All of you. Welcome to the discussion of the पॉलिटिकल सायन्स सिरीज आणि आपण वेस्टर्न पॉलिटिकल थिंकर बद्दल डिस्कशन करत आहोत. आपल्या या सिरीजचं नाव आहे डेफिनेटली मार्क्सिझम अँड इव्हॉल्युशन ऑर फ्रॉम द पर्स्पेक्टिव्ह ऑफ मार्क्स अँड द ग्राम्सी. सो आपण स्टडी करणार आहे मार्क्सिझम आणि त्यामध्ये आपण ऑलरेडी 2 लेक्चर कंडक्ट केलेले आहेत. या 2 लेक्चरमध्ये आपण बराचसा सबस्टॅन्शियली पार्ट कव्हर केलाय आणि आता थिअरॉटिकल म्हणजे कंटेक्स्ट बॅकग्राऊंड राईट. आणि याच्यामध्ये आता आपल्याला सुरुवात करायची ती म्हणजे मार्क्सच्या ऍक्च्युली थिअरीजला, की त्या थिअरीज बद्दल मार्क्सचं काय म्हणणं एक्सेट्रा. मार्क्सचं सोशलिझम बद्दल लिंकेज पाहिलं, सोशलिस्ट त्यांनी युटोपियन्स का म्हटलं याबद्दल डिस्कशन केलं. ऍक्च्युली ऑब्जेक्टिव्ह काय मार्क्सचं ते देखील डिस्कशन केलं आणि त्याचं कनेक्शन इंडियन राम राज्य कन्सेप्टसह जोडलं. त्याचबरोबर मार्क्सचे काही वर्क्स देखील पाहिले आपण, ओल्ड मार्क्स, यंग मार्क्स आणि मॅच्युअर मार्क्स. सो मॅच्युअर मार्क्समध्ये त्यानंतर इन्फ्लुएन्स पण पाहिले. फ्रेंच रिव्हॉल्युशन असेल, ब्रिटिश स्कूल असेल किंवा जर्मन फिलॉसॉफी असेल, प्रायमरीली हिगल फिलॉसॉफी आपल्याला आजपासून डिस्कशन करायचंय. सॉरी, या सेशनमध्ये डिस्कशन करायचं ते म्हणजे हिगलची फिलॉसॉफी अँड ऍट द सेम टाइम कांत बद्दल. सो इन्फ्लुएन्सेस ऑन मार्क्स पाहिले होते. मग हिगल, सो आजचं हेडिंग द्या हिगल. तो हिगलचं काय ओपिनियन आहे, हिगलचं काय म्हणणं आहे, हिगलचं कसं कनेक्शन आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या. सो हिगल, रिअल इज अ रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. अतिशय महत्वाचं स्टेटमेंट एक क्वेश्चन आहे. हा क्वेश्चन एसे म्हणून पण आला होता. हा क्वेश्चन एक कोड बेस्ड इथिक्स मध्ये क्वेश्चन म्हणून आला, इथिक्स मध्ये. आणि ऍट द सेम टाइम हा क्वेश्चन तुम्हाला पीएसआर मध्ये देखील आलेला दिसेल. आणि सेम स्टेटमेंट कमेंट, रिअल इज अ रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. दुसरं काय बघा, हिगलचं स्टेटमेंट आहे हे, स्टेट इज अ मार्च ऑफ ए गॉड ऑन धिस अर्थ. हा क्वेश्चन मी आज त्यांनी असं म्हटले. याचा अर्थ काय, हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ. सो 2 स्टेटमेंट हिगलचे ते लिहायचे. रिअल इज रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. मिनिंग काय आपण एक्सप्लेन करणार आहे डेफिनेटली. रिअल इज रॅशनल अँड रॅशनल इज, तो व्हॉट इज रॅशनल आणि ऍक्च्युली व्हॉट इज रिअल ह्या गोष्टी डिस्कस करणार आहे. ऍट द सेम टाइम हेही तितकंच महत्वाचं आहे आणि याच्यावर ऍक्च्युली जास्त क्रिटिसिझम केलेलं आहे मार्क्स. स्टेट इज द मार्च ऑफ, मार्च ऑफ गॉड. आता मार्च म्हणजे काय, मार्च महिना नाही, ठीक आहे. तर स्टेट इज द मार्च, मार्च म्हणजे काय, एक प्रकारे चालून आलेले किंवा आलेले त्या, मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ. आपण म्हणतो ना आर्मी आता मार्च करायला लागलेली, अगदी त्या प्रकारे ऑन दी अर्थ. म्हणजे याचं म्हणणं काय बघा, सपोज स्टेट हे जे आहे राज्य, हे एक प्रकारे अर्थ वरती गॉडच्याच एका संकल्पनेतून साकार होत आलेला आहे. सिंपल, स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड. यालाच आपण मी ऑलरेडी डिस्कस केलेले बघा, डिव्हाइन किंगशिप थिअरी असं म्हटलेलं आहे. याचं कनेक्शन पण कसे सांगतो, त्याला काय म्हणतात, डिव्हाइन किंगशिप थिअरी. म्हणजे काय, की राजा हे एक देवाचाच अवतार आहे किंवा राजा हे देवाचाच एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, प्रतिनिधी आहे, देवानेच त्याला पाठवलेलं आहे असं मानणारे जे आहे, त्यांना ती असं जे प्रपोगेट करणारी थिअरी आहे, असं जे व्यक्त करणारी थिअरी, ती डिव्हाइन किंगशिप थिअरी. डिव्हाइन डिव्हिनिटी म्हणजे काय, गॉड, सुपर नॅचरल पॉवर्स. किंगशिप म्हणजे काय, राजा. राजा इज अ किंवा किंग इज अ रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ गॉड, इज अ चाइल्ड ऑफ, जसं म्हणू चाइल्ड ऑफ ब्रह्मा असं म्हटलं जातं, किंवा ब्रह्माने पाठवलेलं रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ ब्रह्मा टू मेंटेन लॉ अँड ऑर्डर, पीस अँड ऑर्डर इन द युनिव्हर्स. अशा पद्धतीने ते कंटेक्स्ट आहे. Among the influences on the Karl Marx, there is a huge influence of German philosophy, and among them Hegel. So मोठ्या प्रमाणात मार्क्स वरती तुम्हाला हिगलचा प्रभाव झालेला दिसतो. आता हा प्रभाव पॉझिटिव्ह असतो असं नाही, हा प्रभाव निगेटिव्ह पण असू शकतो. बट प्रभाव झाला याचा अर्थ काय, हिगलचे जे काही ओपिनियन्स आहेत त्याच्यावरती मार्क्सने बोललेलं आहे. हिगल इज कॉल्ड ॲज अ फिलॉसॉफर ऑफ फिलॉसॉफर. फिलॉसॉफरचा फिलॉसॉफर असं म्हटलं जातं. वेन वी स्टडी हिगल इन कंटेक्स्ट ऑफ कार्ल मार्क्स, देर आर टू थिंग्स टू अंडरस्टँड. पहिली, हिगलची कन्सेप्ट ऑफ डायलेक्टिक्स. डायलेक्टिक्स म्हणजे काय, आणि हिगल हॅज इक्वेटेड स्टेट विथ द गॉड. सो हिगलच्या 2 कन्सेप्ट आहेत आपली. एक हिगलची कन्सेप्ट आहे डायलेक्टिक्स. डायलेक्टिक्स म्हणजे काय, ज्याला द्वंद्व असं देखील म्हटलं जातं. डायलेक्टिक्स म्हणजे काय, लेट सपोज देर इज अ समथिंग थेसिस अँड देर इज अ अँटीथेसिस. सो एक डायलेक्टिक आहे. म्हणजे काय, तुम्ही जर प्लॅटो पाहिला, की जे आतापर्यंत नसून पाहिलं, पण जर तुम्ही प्लॅटो पाहिला, तर प्लॅटोने जे बुक लिहिलं रिपब्लिक, त्याच्यामध्ये त्यांनी सॉक्रेटिस बद्दल बोललेलं आहे. ऍक्च्युली असं पण म्हटलं जातं सॉक्रेटिस करायची हायपोथेटिकल कन्सेप्ट पण असू शकते, राईट. मी एक्झाम्पल देतोय.
बट त्यांनी काय केलं, सॉक्रेटिस हा प्लॅटोचा गुरु आहे आणि प्लॅटो सॉक्रेटिसला काही प्रश्न विचारतोय, क्वेश्चन्स. आणि मग सॉक्रेटिसच्या माध्यमातून प्लेटोस बोलतोय आणि त्याचे अँसर देतोय आणि ते अँसर म्हणजे काय आहेत? तर ते अँसर म्हणजे त्या प्लॅटोची थेरी. अँसर मधून आपल्याला प्लॅटोची जस्टिस म्हणजे काय? सो सगळ्यांनी प्रश्न विचारले, जस्टिस म्हणजे काय? न्याय म्हणजे काय? हे एक्झाम्पल पटत नसेल तर अजून एक एक्झाम्पल सांगतो मी तुम्हाला. फॉर एक्झाम्पल तुम्ही लिहून घेतला असं होपफुली. दुसरं एक्झाम्पल आहे गीता, भगवद्गीता. व्हॉट इज भगवद्गीता? भगवद्गीता इज अन कन्व्हर्सेशन or dialogue between Lord Sri Krishna, Lord Sri Krishna and Arjuna. बरोबर. सिंपल अर्जुनाला त्या रणांगणावरती त्या महाभारताच्या जो युद्धाचं जे रणभूमी होती त्या रणभूमीवरती जेव्हा युद्धाची परिस्थिती निर्माण झाली होती ना, आता युद्ध करायची वेळ होती. अशा वेळी जेव्हा सॉरी अर्जुनाने श्रीकृष्णाला प्रश्न विचारले आणि श्रीकृष्णाने त्या प्रश्नांचं उत्तर ज्या काही गोष्टी सांगितल्या त्या महाभारतात त्यांचं सॉरी भगवद्गीतेमध्ये त्यांचं कन्व्हर्सेशन तुम्हाला दिसून येईल. कन्व्हर्सेशन म्हणजे हे काय डायलेक्टिक्स. मी क्वेश्चन विचार त्याचं उत्तर देणे त्या उत्तरातून काही गोष्टी पुढे येणे याला हिगलने डायलेक्टिक्स म्हटलेले. सो हिगलचं ते डायलेक्टिक्स आयडिया आहे. द्वंद्व आणि त्याच्यातून आपल्याला नॉलेज इमर्ज करायचंय आणि ऍट द सेम टाइम दुसरं त्यांनी काय केलेलं आहे, जो किंग आहे किंवा स्टेट आहे. सो किंग म्हणण्यापेक्षा आपण टू बी प्रिसाइज हिगल स्टेट बद्दल बोलला. स्टेटला त्यांनी गॉडच एक इन्स्ट्रुमेंट मानले, एक साधन मानले किंवा गॉड मानले. सो गॉडच्या इक्वल दर्जा दिलेला आहे जवळपास, की स्टेट हे एक गॉड आहे. त्याला कारण का ते स्टेटचं महत्व पटवून द्यायचं होतं. ठीक आहे. मग नेक्स्ट काय बघा. हिगल्स पॉलिटिकल फिलॉसॉफी काय? हिगल कन्सिडर स्टेट इज इक्विव्हॅलंट टू द गॉड अँड दॅट इज द स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन दिस अर्थ. त्यांनी काय पकडले? समांतर पकडले, गॉडच्या समांतर पकडले स्टेटला. मार्क्स हॅज व्हेरी ऑपोजिट व्ह्यू. मार्क्सचा कम्प्लीट ऑपोजिट व्ह्यू आहे. मार्क्स कन्सिडर स्टेट ॲज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सप्लॉयटेशन अँड सजेस्टिंग दॅट वर्किंग क्लास टू रिव्होल्ट अगेन्स्ट द स्टेट. सो हिगल वर्सेस मार्क्स ही फाईट चालूच राहणार आहे, हिगल वर्सेस मार्क्स. याच्यामध्ये हिगल काय म्हणतो? स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ, ऑन द अर्थ पाहिजे तर ठीक आहे, ऑन द अर्थ. बट मार्क्स काय म्हणतो मग त्याच्या कॉन्ट्रास्ट? स्टेट इज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सप्लॉयटेशन, इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सप्लॉयटेशन. पिळवणुकीचे एक मार्ग आहे, साधन आहे, साध्य नाही ते साधन आहे, सॉरी. सो स्टेट इज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ एक्सप्लॉयटेशन. स्टेट इज अन इन्स्ट्रुमेंट ऑफ कॅपिटलिझम किंवा कॅपिटलिस्ट. सो एक प्रकारे ते साधने कॅपिटलिस्ट लोकांनी यूज केलेलं वर्कर्सचं एक्सप्लॉयटेशन करण्यासाठी. कारण दिसताना स्टेट दिसेल की स्टेट ऍक्च्युअली एक्सप्लॉयटेशन करते, बट बिहाइंड द स्टेट ऍक्च्युअली कॅपिटलिस्ट एक्सप्लॉयटेशन करत असणारे वर्कर्स. ते त्यांनी एक साधन बनवलेले आहे. हे पहिलं स्टेट बद्दलचं. मग तुम्हाला ज्यावेळेस थिअरी ऑफ स्टेट शिकायचंय, थिअरीज ऑफ स्टेट बऱ्याच वेळा मला कळत नाही, तुम्हाला ऑप्शनल शिकवायला सुरुवात केला जातो आणि पहिल्या पॉईंट पासून शिकवायला सुरुवात केली, पॉलिटिकल थिअरीज ऑफ स्टेट. मग थिअरीज ऑफ स्टेट मध्ये मार्क्सिस्ट थिअरी बरोबर, प्लुरलिस्ट थिअरी आहे, त्याबरोबर मोनिस्टिक थिअरी आहे, एक्सेट्रा. त्यात मार्क्सिस्ट थिअरीचं जे पर्स्पेक्टिव्ह आहे, तुम्हाला मार्क्सिझमच नाही समजलं तर तो पर्स्पेक्टिव्ह कुठून येणार आहे? मार्क्सिझम म्हणजे काय हे माहित असलं तर मार्क्सिझम मध्ये थिअरीचं सॉरी स्टेटचं काय ओपिनियन आहे, स्टेट बद्दल काय बोललं हे कुठून कळलंय? मार्क्सिझम समजण्यासाठी तुम्हाला मार्क्स समजणं गरजेचं आहे आणि मार्क्स समजण्यासाठी तुम्हाला हिगल समजणं गरजेचं आहे. हिगलच्या आयडियावरती मार्क्स नाही. आणि मग हिगल स्टेट बद्दल काय बोलतो हे माहिती असेल तर मार्क्स स्टेट बद्दल काय बोलतो हे समजतं. त्यातून मार्क्सिझमचं ह्या आयडिओलॉजीचं ह्या विचारधाराचं स्टेट बद्दलचं काय विचार आहेत, ओपिनियन आहे हे समजतं. त्यातून मार्क्सिस्ट थिअरी ऑफ स्टेट तयार होते. तेव्हा जाऊन नंतर ते मार्क्सिस्ट थिअरी ऑफ स्टेट कळतं. सो ही ते लॉजिकली जा, PSIR पॉलिटिकल सायन्स मध्ये हीच ब्युटी आहे, तुम्हाला ते लॉजिकली जाता आलं. सो नेक्स्ट फेमस स्टेटमेंट ऑफ मार्क्स ऑन हिगल. मग मार्क्सने हिगलवरती एक स्टेटमेंट केले. हिगल इज स्टँडिंग ऑन हिज हेड अँड ही हॅज टू बी मेड स्टँड ऑन हिज फीट. म्हणजे काय स्टेटमेंट इम्पॉर्टंट आहे? मार्क्स ऑन हिगल. हिगल वरती स्टेटमेंट केलेले मार्क्सने. काय स्टेटमेंट आहे? हिगल इज
स्टँडिंग ऑन हिज हेड. ही हॅज टू बी मेड. ही हॅज टू बी मेड स्टँडिंग ऑन हिज फीट. त्याचा अर्थ काय सांगतो? त्याचं म्हणणं आहे मार्क्सचं, जेव्हा हिगल असं म्हणतो ना की स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ, ऍक्च्युली गॉडच एक रिप्रेझेंटेटिव्ह आहे किंवा गॉडशी इक्विव्हॅलंट आहे, तर तुलना करतो गॉडशी समांतर आहे असं सांगतो, तेव्हा ऍक्च्युली तो डोक्या उभा आहे असं सांगतो. आपल्या मराठी भाषेत सांगायचं तर मार्क्स जर मराठीत बोलत असताना त्याने काय सांगितलंय, हा डोक्यावर पडलेला आहे. ठीक आहे, सो सिम्पल. बट तुम्ही तो लिटरली मिनिंग घेऊ नका. एवढं सांगायचं मराठीमध्ये की ऍक्च्युली हा डोक्यावर उभा आहे, कारण हे वाक्य वापरू शकतो स्टँडिंग म्हणजे उभा आहे, डोकं आहे ते लिहिलेलं आहे. सो त्याचं म्हणणं आहे, हा हिगल हा जेव्हा असं स्टेटमेंट करतो की स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ, की राज्य हे एक प्रकारे देव, गॉड याच एक प्रकारे इव्हॉल्युशन होत आलेलं आहे गॉड अर्थवरती. सो पृथ्वी तलावरती देवाचंच एक प्रतिबिंब आहे किंवा देवाचंच एक पुढे गोष्ट चालत आलेली आहे राज्य म्हणजे. तेव्हा ऍक्च्युली हिगल हा स्वतःच्या डोक्यावर उभा आहे असं मार्कने त्याच्यावरती टीका केलेली. याचा अर्थ गोष्टी त्याला ते गोष्टी उलटे बघायचे, त्याला ऍक्च्युली सरळ बघायला लावायचे, कारण त्याला फिटवर उभं करायचंय. सो उलट्या बघतो याचा अर्थ काय? मग मॅननी तर किंवा स्टेटनी तर गॉड नाही क्रिएट केलेला. पण आपल्याला माहिती नेशन स्टेट नंतर आली कन्सेप्ट. रिलिजन कन्सेप्ट अगोदर आली ती. मग त्याचं इनडायरेक्टली असं म्हणणं आहे, रिलिजन इज, सो नेक्स्ट स्टेटमेंट लिहा, जे की पुढे येईल. रिलिजन इज ओपियम ऑफ मासेस. ओपियम म्हणजे काय माहिती सर्वांना? येस. लोकांची नशा आहे ती इनडायरेक्टली. ठीक आहे. रिलिजन इज ओपियम ऑफ मासेस. दॅट्स पॉइंट की त्याने सांगितलं रिलिजन हे सुद्धा ऍक्च्युली क्रिएट केलेलं आहे मासेसनी. लोकांनी ह्युमन सॅटिस्फॅक्शन साठी रिलिजन क्रिएट केलेलं आहे. नॉट द व्हाईस वर्सा की गॉडनी ऍक्च्युली स्टेट क्रिएट केलेलं आहे. सो असं काही गोष्ट नाहीये. मग व्ह्यूज ऑफ हिगल. हिगल काय सांगतो? जर्मनीमधून आला होता. अँड दॅट टाइम जर्मनी वॉज नोन ॲज अ प्रशिया. ही बिलॉंग टू द टाइम ऑफ अ फ्रेंच रिव्हॉल्युशन, टू द टाइम ऑफ ए नेपोलियन. Hegel belonged to the Prussia, and Prussia was defeated by the army of Napoleon. Hegel got very much impressed by the Napoleon, and Hegel believed that Napoleon represent the universal spirit. Universal spirit आहे त्याच्याकडे. Hegel was a professor at the University of Vienna as well as he was appointed as an official philosopher of the state of Prussia. हिगल्स फिलॉसॉफिकल सिस्टीम हे फक्त वाचतोय, कारण का हे काही क्वेश्चन मध्ये लिहिणार नाही, नोट्स मध्ये गरज नाही, आन्सर मध्ये पण लिहिण्याची कुठे गरज पडणार नाही, पण हे तुम्हाला बॅकग्राऊंड माहिती असावं, कंटेक्स्ट त्यासाठी. दॅट्स इट. हिगल इज अ फिलॉसॉफर ऑफ फिलॉसॉफर्स बिकॉज ही हॅज इंटिग्रेटेड ऑल स्कूल्स ऑफ फिलॉसॉफी. हिज फिलॉसॉफी इज टोटलायझिंग सिस्टीम ऑफ थॉट. सो हे मात्र लिहून ठेवू शकतो. टोटलायझिंग सिस्टीम ऑफ थॉट म्हणजे काय? जी काही विचारधारांची ही व्यवस्था आहे, या विचारांच्या या व्यवस्थेमध्ये त्यांनी सगळ्या व्यवस्था एकत्र करून आपलं मत मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून त्याला फिलॉसॉफर ऑफ ए फिलॉसॉफी असं म्हटलेलं आहे. व्हॉट मेजर स्कूल ऑफ थॉट वेर प्रिव्हिलेंट ऍट अ टाइम ऑफ हिगल. मग हिगल त्यावेळेस होता, त्यावेळेस कोणते कोणते थॉट्स होते? आता ऑब्व्हियसली मार्क्सिझम तर आलेलं नव्हतं, कारण मार्क्स त्याच्यानंतर आलाय, मार्क्स त्याच्या वर्क्सवरती इन्फ्लुएन्स झालाय. पहिलं गोष्ट होतं इम्पिरिसिस्ट. इम्पिरिसिस्ट म्हणजे काय? इन्फ्लुएन्स बाय द सायन्स, एक्सप्लोरेशन, जॉग्राफिकल एक्सप्लेनेशन, रॅशनॅलिटी, नवीन नवीन रिसर्च आणि इनोव्हेशन. लॉक, डेव्हिड ह्यूम, बेंथम बिलीव्ह दॅट ऑब्झर्वेशन इज अ बेसिस ऑफ रिअलिटी. की कोणतीही गोष्ट रियालिटी आहे की नाही हे बघण्यासाठी तुम्हाला ऑब्झर्वेशन गरजेचं आहे. जसं की सायन्स. सायन्समध्ये ऑब्झर्वेशन असतात, तुम्ही बघितलं असं प्रॅक्टिकल्स केले असतील, तर तुम्हाला ऑब्झर्वेशन नोंदावं लागत होते, निरीक्षण नोंदावं लागत होती. सो ऑब्झर्वेशनच्या बेसवरती तुम्हाला वास्तव काय ते कळतं. दुसरे रॅशनलिस्ट बिलीव्ह दॅट रिझन इज अ बेसिस. तार्किकता हे ऍक्च्युली, जर तार्किकतेने, आता फॉर एक्झाम्पल वायर आहे लेट सपोज, ठीक आहे, ह्या वायर मधून करंट फ्लो होतोय, तुम्ही पाहू शकता का तो करंट? दिसतोय का तुम्हाला तो करंट? नाही. बट तुमचं लॉजिक आहे, तार्किक आहे, जे सांगताय त्या वायर मध्ये करंट आहे, कारण इलेक्ट्रॉन्सची मुवमेंट होते. ऑब्झर्व नाही होते ते इलेक्ट्रॉन मुवमेंट, ही रिअलिटी इलेक्ट्रॉनची मुवमेंट होऊ राहिली ना, म्हणून तो करंट पास होऊ राहिला. सो रेशनलिस्ट काय सांगतात, की समटाइम्स भले हे सायंटिफिक वेने एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलाय, पण बऱ्याच वेळा ते सांगतात देर इज अ रिझन ऑल्सो. आणि रिझन तुम्हाला जनरली गावाकडच्या लोकांच्या मध्ये बोलताना सुद्धा रिझन सापडून येईल. त्याला आपण कॉमन सेन्स पण नाव देतो कधी कधी, पण ती तार्किकता असते. की जनरली ऑब्झर्वेशन ना, की ते त्यांना असं वाटतं जास्त घाम यायला लागला
किंवा जास्त गरमी व्हायला लागली तर आज पाऊस येण्याची शक्यता आहे. हे जनरल ऑब्झर्वेशन आहे सगळ्यांचं. हां, याच्या मागचं सायन्स प्रूव्ह केलेलं आहे नक्कीच. जास्त घाम येणे किंवा जास्त स्वेटिंग होणे ज्याला म्हणतो आपण किंवा जास्त मोठ्या प्रमाणात गरमी होणे. तर रिझन काय असतं ह्युमिडिटी हाय होत चाललेली असते आणि जेव्हा ती ह्युमिडिटी एवढी हाय होती की रिलेटिव्ह ह्युमिडिटीला मॅच होती, तेव्हा ती रिलेटिव्ह ह्युमिडिटी मॅच झाली तर डेफिनेटली पाऊस येणार आहे. सो हे डेफिनेटली जिओग्राफिकल सायन्स आहे, जे की प्रूव्ह झालंय. बट ॲट द सेम टाईम जनरल ऑब्झर्वेशन पण आहे, जे की रॅशनॅलिटी बेस्ड. दुसरे रोमॅन्टिसिस्ट बिलीव्ह इन अ विल, मिस्टिकल स्पिरिच्युअल ट्रॅडिशन. दुसरे रोमॅन्टिसिस्ट म्हणजे काहीतरी रोमांचक गोष्टी करणारे, ठीक आहे. सो ते वेगळ्याच विश्वात आहे आपण ज्याला म्हणतो ना, ते हे रोमॅन्टिसिस्ट. थ्री मेजर स्कूल ऑफ थॉट वेल प्रिव्हेलंट. पहिले एम्पिरिसिझम. एव्हरी स्कूल ऑफ फिलॉसॉफी ॲज इट्स ऑन्टॉलॉजी अँड इपिस्टिमॉलॉजी. ऑन्टॉलॉजी म्हणजे काय आणि इपिस्टेमॉलॉजी म्हणजे काय याचं मराठी वर्ड एक्झॅक्टली नाही माहिती, पण याचं मिनिंग काय आहे हे मात्र मी समजून सांगेन. Both are interlinked because your knowledge will tell you what is reality and your understanding of reality can tell what is the way to get knowledge. ठीक आहे. सो याच्यात पुढे दिलेलं आहे का पाहूया, नाही तर मी तुम्हाला समजून सांगतो. इथेच नाही दिलेलं, सो मी तुम्हाला इथेच समजून सांगतो. ठीक आहे. चालू आहे. ठीक आहे. सो आपण पाहत होतो इपिस्टेमॉलॉजी आणि ऑन्टॉलॉजी म्हणजे फरक. सो पहिली गोष्ट ऑन्टॉलॉजी. ठीक आहे. ऑन्टॉलॉजी. एंटमॉलॉजी म्हणजे कीटक शास्त्र. पण असं इथे ऑन्टॉलॉजी आणि दुसरं आहे इपिस्टिमॉलॉजी. एक्झॅक्ट स्पेलिंग काय आहे? इपिस्टिमॉलॉजी. इपिस्टिमॉलॉजी. सो पहा फरक काय. ऑन्टॉलॉजी म्हणजे काय? व्हॉट इज रियालिटी. आता एक्झिस्टन्स मध्ये काय आहे? व्हॉट इज द ऍक्च्युअली बिईंग. ठीक आहे. म्हणजे काय, जी काही गोष्ट आहे ती ऍक्च्युअली फॅक्च्युअल बेसिसवर बघणे जे काय आहे. लाईक फॉर एक्झाम्पल तुम्ही थोड्या वेळासाठी याला ऑब्झर्वेशन पण कन्सिडर करू शकता. ऑन्टॉलॉजी म्हणजे काय, ज्या गोष्टी आहेत त्या तशा पकडणं किंवा त्या पहिली गोष्ट हे समजून घ्या, हे दोन ब्रांचेस आहेत रिसर्च. हे रिसर्चसाठी रिसर्च मेथड्स आहेत म्हणून त्यांनी सिस्टम ऑफ थॉट्स म्हणले त्याला. सो रिसर्चच्या मेथड्स आहेत. सो रिसर्च मेथड मी जर ऑन्टॉलॉजिकल मेथड वापरत असेल तर याचा अर्थ काय, मी ज्या गोष्टी आहेत त्या तशा पकडणार आहे. बट दुसरे एपिस्टिमॉलॉजी, ते नॉलेज बद्दल बोलतं. नॉलेजचा सोर्स काय असू शकतो, नॉलेज एक्झिस्टन्स मध्ये कसं आहे. बरचसं नॉलेज असं आहे ऍक्च्युअली जे फिक्शनल पण असू शकतो, बट नॉलेजचा सोर्स काय आहे, त्याचा नॉलेजचा स्कोप काय आहे, त्याच्याबद्दल नॉलेज असेल तर. फॉर एक्झाम्पल मला एखादा रिसर्च टॉपिक घ्यायचं तर त्याच्यातलं इपिस्टेमॉलॉजी बघणार मी, म्हणजे काय बघणार, त्याचं नॉलेज कुठे आहे, सोर्सेस काय आहे, त्याचा स्कोप काय एक्सेट्रा त्या फील्ड मधलं. आणि ऑन्टॉलॉजी म्हणजे काय, त्या फील्डमध्ये रिअली एक्झिस्ट मध्ये काय आता ह्या गोष्टी स्टडी करणार. सो ही ऑन्टॉलॉजी आणि इपिस्टेमॉलॉजी हे दोन रिसर्चच्या ब्रांचेस आहेत, तेवढं लक्षात ठेवा. मग ते इम्प्रिसिझम मध्ये काय होतं, की प्रत्येक स्कूल ऑफ थॉट मध्ये हॅज इट्स ऑन्टॉलॉजी आणि इपिस्टेमॉलॉजी. काही गोष्टी रिअलिटी असते आणि काही गोष्टी ऍक्च्युअली उलट झालं. ठीक आहे. सो कन्सेप्शन ऑफ रिअलिटी ऑन्टॉलॉजी आणि थिअरी ऑफ नॉलेज मीन्स इपिस्टेमॉलॉजी. बोथ आर इंटरलिंक्ड बिकॉज युअर नॉलेज विल टेल यू व्हॉट इज रियालिटी. दोन्ही पण इंटरलिंक्ड आहे, कारण इपिस्टेमॉलॉजी विल टेल यू व्हॉट इज ऑन्टॉलॉजी. सो ऑन्टॉलॉजी. सो कशा प्रकारे ऍक्च्युअली तुम्हाला नॉलेज सांगतं की तुमचं रियालिटी काय आहे आणि युअर अंडरस्टँडिंग ऑफ रियालिटी कॅन टेल व्हॉट इज द वे टू गेट नॉलेज. सो हे इंटरलिंक आहे असे आयडिया त्यांचं असं म्हणणे. सो हे ऑन्टॉलॉजी आणि इपिस्टिमॉलॉजी हे दोन्ही इंटरलिंक्ड आहे. कशा प्रकारे, की ऑन्टॉलॉजी म्हणजे काय, फॉर एक्झाम्पल एपिस्टेमॉलॉजी, नॉलेज विल टेल यू व्हॉट इज रियालिटी फर्स्ट. सो नॉलेज विल टेल यू व्हॉट इज रियालिटी. ऍक्च्युअली रियालिटी काय हे तुम्हाला नॉलेज सांगेल. आणि रियालिटी विल हेल्प यू टू रिकॉग्नाइज हाऊ टू गेन दॅट नॉलेज और हाऊ द वे टू गेट दॅट नॉलेज. ठीक आहे. रियालिटी सांगेल की तुम्हाला ते नॉलेज कसं मिळू शकतं. फॉर इम्पिरिसिस्ट मॅटर इज रिअल. जे इम्पिरिसिस्ट आहे त्यांना काय म्हणणे, त्यांचं मॅटर म्हणजे काय, वस्तू ज्या असतात, मटेरियलिस्टिक वर्ल्ड आहे, हे जे वास्तू ज्याला आपण म्हणतो ते रिअल आहे, द्रव्य म्हटलेलं आहे. राईट, रिअल आहे. मेथड ऑफ नोईंग रियालिटी इज ऑब्झर्वेशन. आणि मग ही रियालिटी जी आपल्याला माहित करून घ्यायची ती कशाच्या माध्यमातून, ऑब्झर्वेशन किंवा एक्सपिरियन्स युझिंग सेन्सरी ऑर द ऑर्गन्स. सो सेन्सरी ऑर्गन्स म्हणजेच काय, त्यांचं असं काय म्हणणं आहे, हे जे मॅटर आहे, हे ज्या वस्तू घडतात, लाईक हा पेन आहे, हा मनुष्य आहे, इट इज अ पार्ट ऑफ मॅटर. युनिव्हर्स इज मेड अप ऑफ मॅटर. भले तो डार्क मॅटर असू द्या किंवा कसा असू द्या, पण युनिव्हर्स इज मेड अप ऑफ मॅटर. आणि मॅटर इज रिअल.
आणि मग जी लोक असं म्हणतात रिअल म्हणजे काय वास्तव. जी लोक हे मानतात, की मॅटर इज रिअल आणि ते रिअल गोष्ट तुम्हाला ऑब्झर्व्ह करायची असेल, तर तुम्हाला काय ती गोष्ट ऑब्झर्व्ह करायची असेल, तर तुम्हाला ऑब्झर्वेशन सॉरी ती गोष्ट तुम्हाला जाणून घ्यायची असेल, तर नॉलेज ही रिअॅलिटी म्हणून, तर तुम्हाला ऑब्झर्वेशन आणि एक्सपिरियन्सेस करावे लागतील. आणि मग एक्सपेरिमेंट्स आणि ऑब्झर्वेशन कुठे केले जातात? तर सायन्समध्ये केले जातात. जॉन लॉक हेल्ड दॅट माइंड इज अ टॅब्युला रासा, विच मीन्स माइंड इज अ क्लीन स्लेट. आपलं माइंड क्लीन स्लेट आहे. व्हॉट एव्हर यू रिटन ऑन इट विल गेट इम्प्रिंट ऑन इट. तुम्ही जे काही त्यावर लिहाल ते त्याच्यावरती लिहिलं जाईल. नथिंग इज इम्प्रिंटेड ऑन माइंड. ऑलरेडी नाहीये. ऑल नॉलेज इज बेस्ड ऑन द ऑब्झर्वेशन. आपण ज्या गोष्टी ऑब्झर्व्ह करत आलो आतापर्यंत, त्या सगळ्या गोष्टींच्या बेसिसवरती त्या गोष्टी सो माइंड इज टॅब्युलर रासा. आता ही गोष्ट कुठे वापरू शकता तुम्ही? इथिक्स मध्ये वापरू शकता. लक्षात ठेवा. According to the John Locke, mind is a tabular list, meaning whatever you with it, meaning our mind is a clean set. Whatever you fit to them will get imprint on it and nothing else. तुम्ही जे काय ऑब्झर्व्ह करणार आहात, जे काय लर्न करणार आहात, ते तुमच्या माइंडवरती प्रिंट होणार आहे. सो तुम्ही जर इथिकल व्हॅल्यू शिकवल्या पॅरेंटिंग मध्ये येईल. तुम्ही जर इथिकल व्हॅल्यू शिकवल्या, तर तो पर्सन इथिकल होणार आहे. तुम्ही जर सुरुवातीपासून जर अनइथिकल गोष्टी शिकवल्या किंवा त्यांनी ऑब्झर्व्ह केल्या सोसायटीमध्ये अनइथिकल गोष्टी, तर माइंड तसं होईल. सो व्हॉट इज द रोल ऑफ पॅरेंटिंग? व्हॉट इज द हाऊ द इनकल्केशन ऑफ द व्हॅल्यू शुड बी डन? What is the role of school education, etc., in inculcating the values in the children? Empiricists deny the existence of anything or any reality beyond the world of matter. मग ते काय ह्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही की वर्ल्ड ऑफ मॅटरच्या पलीकडे पण रियालिटी आहे. Thus empiricists have established the significance of the world of matter. ठीक आहे. दुसरं होतं रॅशनलिस्ट. दे बिलीव्ह दॅट रिझन तार्किकता इज अ सोर्स ऑफ नॉलेज. नॉलेजचा खरा सोर्स तार्किकता आहे किंवा तर्क आहे. ऍज सजेस्टेड बाय डेस्कार्टे, वी कॅन नो द थिंग्स बाय ऍप्लिकेशन ऑफ रिझन इव्हन वेन वी डू नॉट ऑब्झर्व देम. मी ऑलरेडी म्हणलं की आपण तार्किकता लावून एक गोष्ट सांगू शकतो. जसं तुम्ही पाहिलं असेल, फॉर एक्झाम्पल तुम्ही यंग शेल्डन पाहिलं असेल, त्यांना माहित नाही तुम्ही असं हे काय असं नवीन वेब सिरीज आहे. तुम्ही जर बिग बँग थेरी पाहिलं असेल जे की सायंटिफिक बेसिसवरती आहे. असो, प्युअरली सायंटिस्ट पर्सन आहे. तो प्युअरली सायन्स ओरिएंटेड पर्सन. ही हॅज नो इमोशन्स एक्सेट्रा. ही डज नॉट बिलीव्ह इन अ गॉड. बट व्हॉट ही सेज ऍक्च्युअली इज मॅटर. इव्हन तुम्ही तो चांद्रयानवरती एक मूवी आलेला आहे बघा, मॉम, मंगळयानवरती सॉरी, मॉम मूवी आलेला आहे समथिंग राईट. सो त्या मॉम मूवीमध्ये किंवा वेब सिरीज मध्ये कुठेतरी समथिंग एक स्टेटमेंट आहे. तर ती सायंटिस्ट आहे बरोबर, इस्रोची सायंटिस्ट आहे आणि तिला तिचा मुलगा विचारतो, डू यू बिलीव्ह इन गॉड? इफ यू डू नॉट, व्हाय आर यू प्रेइंग सो मच? और सो शी answered that की I don't know God exists or not, because I am a scientist and I does not believe the things which I didn't see, right? Or observe or ते एक्सपेरिमेंट्स केल्याशिवाय मी गोष्टी आम्ही बिलीव्ह करत नाही. बट देर इज समथिंग बियॉन्ड कंट्रोल. सगळ्यांच्या कंट्रोलच्या बाहेर आहे. देर इज समथिंग बियॉन्ड इट. मीन्स देर इज अ सुपर समथिंग समवेअर देर इज अ सुपर नॅचरल पॉवर विच इज ऍक्च्युअली डुईंग एव्हरीथिंग. कुठे तरी ती सुपर नॅचरल पॉवर आहे की हे ऍक्च्युअली जे सगळं घडून येते ना, ते आपोआप नाही घडते, ते घडते. म्हणजे ज्यावेळेस क्वेश्चन तुम्ही लहानपणी तुम्हाला आठवत असेल ना, की आपण म्हटलं ना, अरे पृथ्वी तयार कशी झाली? नाही नाही, पृथ्वी एक ग्रह आहे फक्त. एक अर्थ हे वन ऑफ द प्लॅनेट आहे. अशा प्रकारे खूप सारे प्लॅनेट्स, मग खूप सारे प्लॅनेट्स कसे तयार झाले? नाही, मग त्याच्या स्टारचं डिसइंटिग्रेशन होऊन आकाशगंगा तयार झाली. मग आकाशगंगा कशी? हे जो क्वेश्चन आहे ना, इज नेव्हर एंडिंग. व्हाय? बिकॉज अल्टिमेटली द आन्सर इज देर इज समवन or something which can be called as a supernatural power. गॉडवर विश्वास ठेवा अगर नका ठेवू, तुम्ही त्या सुपर नॅचरल पॉवरवरती तुम्हाला विश्वास ठेवा लागतो. आणि मी मायसेल्फ बिलीव्ह दॅट दॅट सुपर नॅचरल पॉवर कॅन बी डिफाईन्ड ॲज गॉड, बिकॉज ही हॅज एक्स्ट्रॉर्डिनरी पॉवर्स विच इज ऍक्च्युअली डुईंग एव्हरीथिंग. ते जे की सगळं काही करतंय ऍक्च्युअली. ते ह्या सगळ्या गोष्टी घडून तुम्ही असं नाही सर, न्यूटन्स लॉ सांगतोय की ग्रॅव्हिटीच्या सगळ्या फोर्सेस, पण काही ग्रॅव्हिटीच्या फोर्सेस असेच का तयार झाल्या? याला काय आन्सर तुमचं? नाही, नाही. ते अर्थची ग्रॅव्हिटी होती त्याच्यामुळे. म्हणजे अर्थ मी सांगितलं नेव्हर एंडिंग क्वेश्चन्स आहेत. सो ते त्यांनी सांगितलेलं की बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की ज्या ऑब्झर्व्ह करत नाही. रिझननी आपण सांगू शकतो, तार्किकतेने सांगू शकतो, दे डू एक्झिस्ट. ठीक आहे. रॅशनलिस्ट बिलीव्ह दॅट आयडिया इज अल्सो रिअल. म्हणजेच काय? एखादी कल्पना ही सुद्धा वास्तव आहे आणि इट कॅनॉट बी रिजेक्टेड ॲज अ अनरिअल. रॅशनल इज अ रिअल अँड रिअल इज अ रॅशनल. या वर्डचं ते एक्सप्लेनेशन कडे चाललेलं.
सो त्यांनी सांगितलं आयडिया इज अल्सो रिअल. आयडिया मीन्स काय? कल्पना, संकल्पना. सो एखादी आयडिया असेल, कल्पना असेल, ती सुद्धा रिअल आहे, वास्तव आहे. कारण त्यांच्या म्हणण्यानुसार ऑब्व्हियसली जे एम्पिरिसिस्ट अगोदर म्हणतात, ओन्ली मॅटर इज रिअल. वास्तू जे म्हणतो किंवा वस्तू असेल, द्रव्य असेल, द्राव्य असेल, पण जो काही मराठी शब्द येतो, द्रव्य आय थिंक राइट? पण ठीक आहे. ते रिअल आहे ॲक्चुअली. मॅटर इज रिअल. बट त्यांचं काय म्हणणं आहे, आयडिया इज अल्सो रिअल. ऑल्दो इट कॅनॉट बी ऑब्झर्व्ड. आयडिया माझ्या डोक्यात काय आयडिया तुम्हाला दिसतं ते ऑब्झर्व्ह करू शकताय का तुम्ही? नाही. बट दे आर द रिअल असं त्यांचं म्हणणं आहे. कोणाचं? रॅशनलिस्ट. रॅशनलिस्ट काउंटर्ड द व्ह्यू ओन्ली मॅटर इज रिअल. ओन्ली मॅटर इज रिअल. नो. आयडिया अल्सो बी रिअल असं त्यांचं म्हणणं आहे. त्यासाठी हे जस्टिफाइंग स्टेटमेंट. रोमॅन्टिसिझम आहे. Romanticist philosopher is the critics of Enlightenment tradition. Emphasizes on scientific reasoning, emphasizes on rationality. So दोन्ही गोष्टीवरती बिलीव्ह करतात. सायंटिफिक रिझनिंग पण पाहिजे, शास्त्रीय रिझनिंग म्हणजे तार्किकता पण पाहिजे आणि रॅशनॅलिटी पण पाहिजे तुमच्यामध्ये. ठीक आहे. रुसो इज अ क्रिटिक ऑफ एनलाइटमेंट. मीन्स क्रिटिक ऑफ सायन्स अँड मॉडर्निटी. एनलाइटमेंट झालं होतं बा, त्या दोन्हींचं एनलाइटमेंट म्हणजे काय? रॅशनॅलिटी आली, सायन्स आले, एक्सपेरिमेंट्स आले, एक्सप्लोरेशन्स आले, एक्सेट्रा. Critique of science and modernity. The reason Rousseau has brought element of mysticism, that is spirituality in thinking. Like Rousseau has presented the general will is the will of a God. आता व्हॉट इज रुसो जनरल विल? ते एक दोन मिनिटात समजून घ्या. ऍक्च्युली रुसो सिलेबसला नाही, पण थोड्याशा त्याच्या आयडियाज येऊ शकतात. रुसो सांगितल्या दोन टाईपच्या आपल्या विल असतात. एक असते जनरल विल, जे की तिने आपल्याला म्हटलेलं आहे इज अ विल ऑफ ए गॉड. बरोबर? विल ऑफ ए गॉड. आणि एक असते रिअल विल. तुमची रिअल विल काय आहे ना, बऱ्याच वेळा तुम्हाला ती एक्सरसाइज करता येत नाही. तुम्हाला ती जनरल विल एक्सरसाइज करावी लागते. आणि ही जनरल विल कशा प्रकारे आलेली असते, की सगळ्यांच्या कन्संट त्या सगळ्यांच्या कॉन्करन्सने, सगळ्यांच्या सहमतीने, सहभागाने, पार्टिसिपेशनने. आणि मग त्या जनरल विल मधून येणारे डिसिजन सर्वांना ऍक्सेप्टेड असले पाहिजेत, कारण हे एक प्रकारे डेमोक्रॅटिकली घेतलेले डिसिजन्स आहेत. तर त्यांनी जनरल विलच्या नावाखाली एक प्रकारे सँक्शन केले डेमोक्रेसी अथॉरिटेरियन टेंडन्सी, की तुम्ही एकदा सँक्शन करून दिलं ना त्यांना, तुम्ही काही करू शकता. म्हणून त्याला रुसोला क्रिटिसाइज केलं जातं मोठ्या प्रमाणात. तर त्यांनी ह्या दोन टाईपच्या विल्स लिहिल्या, जनरल विल आणि रिअल विल. त्यातलं त्यांनी एक जे पहिलं सांगितलं, जनरल विल इज अ विल ऑफ ए गॉड. Romanticists talk about the going back to the nature and they are against the science and modern. ते सगळं काय सांगतात, जेव्हा जेव्हा आपण म्हणतो ना बाई, आणि मला पण कधी कधी वाटतं मी पण रोमॅन्टिसिस्ट होतोय का काय काय. हे नको वाटतं सगळं, बिलीव्ह मी, खरं जेन्युअनली नको वाटतं. पुण्यात तर दिवाळीच्या टायमाला एवढा वैताग आला. आतापर्यंत फेस्टिवल्स इज ऍक्च्युअली सेलिब्रेशन, बट नाव आय एम फिलिंग दॅट फेस्टिवल्स creating chaos. But it is not their fault, right? It is not the fault of festival. It is the fault of management, city management. एवढ्या प्रकारात क्राऊड, एवढ्या प्रकारे आणि सगळ्यावर अफेक्ट होतोय. बँकिंग बिझनेस अफेक्ट होतोय. द रिझन बिंग की त्यांचे इंटरनेट स्लो चालू 2 दिवस झाले साईट्स डाऊन होत्या बँकेच्या जवळपास. कारण का? क्राऊड जास्त असल्यामुळे, ट्रॅफिक जास्त असल्यामुळे प्रत्येकाचं नेटवर्क कॅपॅसिटीच्या बाहेर चालतं, राईट? सो आणि हे सांगतात ते ओपनली कस्टमर केअरवाले, भाई तुमच्याकडे ट्रॅफिक जास्त आहे, तुम्ही जरा वेट करा, काही दिवस सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होतील. सो ते सांगण्याचं उद्दिष्ट काय, सगळ्या गोष्टी इम्पॅक्ट होतात. ट्रॅव्हलिंग इम्पॅक्ट होते, प्रदूषण वाढते मोठ्या प्रमाणात. बट ऍट द सेम टाइम मार्केट चालू आहे, दॅट्स ट्रू. मग तुम्हाला ती पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम एवढी इफिशियंट पाहिजे होती. तुमचे रस्ते असतील, तुमचे सगळं जाणे मार्ग असतील, एक्सेट्रा. तुम्ही कुठून कसे वन वे केलेत, अजून जे नवीन येणार आहे त्यांना आयडिया पण नाही, हा वन वे का कुठून आहे, कसा आहे. पण तिथून म्हणा नाही सर, नो एंट्रीची पार्टी, त्या पार्टीवर कुणीतरी चिटकून गेलेले आहेत की काहीतरी ऍडव्हर्टाइजमेंट. ठीक आहे, कोणाला माहित पण नाही, पुढे जाऊन फाईन पडतोय, भाई तू वन वेत घुसला म्हणून. ऐकली ना? नवीन जास्त रिपीटेड ऑफेंडिंग झालं का तर गाडी जप्त करणार आहे म्हणून. सो सांगण्याचं उद्दिष्ट काय, त्यामुळे असं वाटतं निसर्ग गावाकडे जावं, कधी एकदा गावाकडे जाईन असं होतं. निवांत राहायला मिळतं, एकदम शांतता असते, स्वच्छ हवा असते आणि सगळं निसर्गरम्य वातावरण असतं, एकदम सुंदर गाव. ठीक. रोमॅन्स ते त्यांचं म्हणणं आहे की सायन्स मॉडर्निटी काही करत नाही. आपण म्हणतो ऍक्च्युली लाईफ सोपी केली, पण लाईफ डिफिकल्ट करून ठेवली. रादर निसर्गाच्या क्षेत्रामध्ये, टू द नेचर, निसर्गामध्ये लाईफ मच बेटर होते. Hegel is a philosopher of philosopher because he is combining the three traditions of philosophy into an integrated school of thought. मग ह्याच्यात तीन ट्रॅडिशन होत्या. कोणत्या कोणत्या? एक एम्पिरिसिस्ट, दुसरं रोमॅन्टिसिस्ट आणि तिसरं रॅशनलिस्ट होते. बरोबर? हे तिन्ही ट्रॅडिशन त्यांनी एकत्र करण्याचा प्रयत्न केला. मग कसं केलं? मॅटर और मटेरियलिस्टिक एम्पिरियलिस्टिक ट्रॅडिशन, आयडिया रॅशनलिस्ट ट्रॅडिशन आणि विल मिस्टिकल ट्रॅडिशन.
किंवा रोमॅन्टिक. हिगल सेज दॅट रिअल इज रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. एक्झामसाठी अतिशय महत्वाचे करण्याच्यावर एसे पण येऊन गेलेला आहे. एसे आलाय म्हणजे विचार करा. फॉर एक्सप्लेनिंग द अबाउट स्टेटमेंट वी एक्सप्लेन Hegel's ontology, that is conception of reality, Hegel's epistemology, म्हणजे how to know reality, how to get that knowledge. आपण पाहिलं की epistemology म्हणजे काय, नॉलेज. आणि मग epistemology हेल्प करते तुम्हाला ontology साठी, की नॉलेज हेल्प यू टू build reality, knowledge help you to understand the reality, and again reality know and ultimately help you to understand how to create that knowledge, how to gain that knowledge, right? What is the source of the knowledge. Then Hegel's dialectics means idea, and Hegel's view on a state, that is march of God on earth. सो ही जे स्टेटमेंट आहे हे काय आहे, रोमॅन्टिसिझमचे एक प्रकारे, की सायन्सला नको हे मॉडर्निटी सांगते आम्हाला, या अशा पद्धतीने तयार झालं, तुम्ही सांगता नाही नाही गॉड झालं, कारण गॉड डिव्हिनिटी या गोष्टी मॉडर्निटीच्या नाहीयेत. डिव्हाइन किंगशिप थेरी ही मिडिवल टाइमची, ही डिव्हाइन, ही मॉडर्निटीची अगोदरची थेरी, मॉडर्निटी रॅशनॅलिटी होती. सो ते मॉडर्निटीला अपोज करणारे म्हणजे हे. सो ते तिन्ही गोष्टी त्यांनी एकत्र केलेल्या दिसून येतात. ते कशा प्रकारे बघा. सो रिअल इज अ रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. हा क्वेश्चन तुम्हाला लिहायचा आहे, भले आन्सर नाही लिहिता येणार, पण हा क्वेश्चन लिहायचा आहे 20 मार्कला. ठीक आहे, सॉरी 20 मार्क्ससाठी लिहायचा आहे. 300 वर्ड्स मध्ये हा क्वेश्चन लिहायचा. एक क्वेश्चन येतो बरोबर. तुम्हाला सर एवढं कसं लिहिणार. येस, अरे एसे आलाय, चेक करून बघा. युपीएससी हा एसे ऑलरेडी. त्याचं इंट्रोडक्शन काय लिहिणार बघा. हिगल इज अ फिलॉसॉफर ऑफ अ फिलॉसॉफर बिकॉज ही इंटिग्रेटेड द थ्री स्कूल ऑफ ए थॉट किंवा थ्री स्कूल ऑफ ए फिलॉसॉफीज इंटू ए सिंगल सिस्टीम. एम्पिरिसिस्ट मॅटर, रॅशनलिस्ट आयडिया, आणि रोमॅन्टिसिस्ट गॉड ऑर विल ऑर द स्पिरिच्युअलिस्ट. काय स्टेटमेंट. Hindu gives this statement address limitations of thought of इमॅन्युअल कांत. सो इमॅन्युअल कांतचे जे थॉट्स आहेत, कांतियन थॉट्स म्हणतो आपण त्यांना, त्याच्या ज्या काही मर्यादा आहेत, त्या मर्यादाला कशा आपल्याला ऍड्रेस करता येईल, त्या सॉल्व्ह करता येईल, याच्या कंटेक्स्ट मध्ये दिलं होतं. म्हणजे आता बघा, नोट्स कशा काढायच्यात अत्यंत महत्वाचे. हाऊ टू मेक नोट्स, कॉन्सन्ट्रेट हिअर. ठीक आहे, की तुम्ही तुम्हाला सांगणार आहे नोट्स कशा काढायच्या पुन्हा एकदा. म्हणजे कशाच्या नोट्स कशा काढायच्या, पीवायक्यू म्हणा किंवा आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करताना. लेट सपोज तुमचं हे पेज आहे सिम्पल. ठीक आहे, सो क्वेश्चन लिहिला. आता मी हे इरेज करतो, बट तुम्ही बिलीव्ह करा हे पेज आहे तुमचं. ठीक आहे, सो क्वेश्चन लिहिला. रिअल इज रॅशनल, रॅशनल इज अ रिअल. रिअल इज रॅशनल, रॅशनल इज रिअल. ठीक आहे, सिम्पल. तुम्ही हा क्वेश्चन लिहिला. नेक्स्ट, ह्या क्वेश्चन मध्ये इंट्रोडक्शन. इंट्रोडक्शन मध्ये तुम्ही काय लिहिणार, हिगल. हिगलचं स्टेटमेंट आहे, कारण हे फिलॉसॉफर ऑफ फिलॉसॉफर्स. फिलॉसॉफर ऑफ फिलॉसॉफर्स. कारण का, ही कंबाईन थ्री फिलॉसॉफीज. वर्ड मध्ये लिहायचं आहे, म्हणजे नोट्स, ह्या नोट्स आहेत, ह्या आन्सर नाही. आन्सर असून तुम्ही पॅरेग्राफ मध्ये लिहायचंय, पण ते आन्सर्सच्या नोट्स काढून ठेवायचे तुम्हाला. क्वेश्चन आणि आन्सर, क्वेश्चन आणि आन्सर, जेणेकरून पुढे जाऊन ना हे 500-600 क्वेश्चन आन्सर्स आहेत ना, आपल्याला हे प्रॅक्टिस करायचे ऍज इट इज. ठीक आहे, जेणेकरून क्वेश्चन वाचायचा, त्याच्या नोट्स वाचल्या का आपल्या लक्षात आलं पाहिजे काय इंट्रोडक्शन आहे काय नाही. ठीक आहे, सो हे कंबाईन्स द थ्री फिलॉसॉफीज. कोणती फिलॉसॉफी पहिली, एक म्हणजे ऑन्टॉलॉजी, सॉरी हे रिसर्च मेथड्स आहे, फिलॉसॉफी एम्पिरिसिस्ट आहे, बट ते त्याचाच पार्ट आहे. ठीक आहे, एम्पिरिसिस्ट. विच बिलीव्ह मॅटर इज रिअल. त्याचे दोन पार्ट, ऑन्टॉलॉजी, दॅट इज बाय ऑब्झर्वेशन, और रियालिटी, जे टॉक्स अबाउट रियालिटी. नेक्स्ट, इपिस्टिमॉलॉजी. आता हे वर्ड आले पाहिजे, कारण हे की वर्ड्स आहेत. याला मराठीत वर्ड काय बघा, ऑन्टॉलॉजी आणि इपिस्टिमॉलॉजीला. ठीक आहे, सो ज्याचं की ऍक्च्युली काय सांगतात, जे नॉलेज. एवढंच वाक्य लिहायचं तुम्हाला, बस एवढंच नोट्स आहे. याच्यात तुमचं इंट्रोडक्शन तयार झालं, आणि दॅट्स इट. दुसरे, रॅशनलिझम, जे की ते काय सांगतो, आयडिया, जे की त्याची कोणत्या थेरीमधून दिसतं, डायलेक्टिक्स. ठीक आहे, सिम्पल. आणि थर्ड आहे
ते म्हणजे रोमॅन्टिसिझम. त्यालाच मिस्टिसिझम पण म्हटलेलं आहे. कशावर दिसतं? स्टेट इज अ मार्च ऑफ गॉड ऑन अर्थ. मग तुम्हाला जर रोमॅन्टिसिझम एक्सप्लेन करायचं असेल किंवा समजून घ्यायचं असेल, इथे उचलायचं रिजेक्ट मॉडर्निटी. रिजेक्ट मॉडर्निटी. सो दॅट्स इट. दॅट्स याच्या पलीकडे आता मी हे तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी एवढं सारं लिहिलंय, पण एवढ्या याच्यात ते बसून जातं थोड्या याच्यामध्ये. सो हे झालं तुमचं इंट्रोडक्शन. मग तुम्ही येणार बॉडी पार्ट. या प्रकारे तुम्हाला पूर्णपणे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करताना करून घ्यायचंय. एक एक क्वेश्चन त्याचे PYQ त्याच्यावरती काय इंट्रोडक्शन असलं पाहिजे आणि त्याच्या शॉर्ट नोट्स कशा काढायच्या, त्या शॉर्ट नोट्स तयार केल्या नेक्स्ट टाइम रिव्हिजन करताना त्या शॉर्ट नोट्सची कशी करायची क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये, जेणेकरून आपल्याला आन्सर रायटिंग प्रॅक्टिसला हेल्प होते. कंटेक्स्ट ऑफ द स्टेटमेंट काय? मग कंटेक्स्ट काय आहे की देर इज अ इमॅन्युअल कांत थिअरी. इमॅन्युअल कांत थिअरीज. कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह म्हणतात त्याला. ते काय कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह ते पाहणार आहोत. म्हणजे इमॅन्युअल कांतची थिअरीज आहे. या इमॅन्युअल कांतच्या थिअरीजला काही लिमिटेशन्स आहेत, मर्यादा आहेत आणि ते त्याला ऍड्रेस करायचे. हे त्याचं कंटेक्स्ट. सिंपल. सो ह्या आला पहिला पॅरेग्राफ, फर्स्ट पॅरा. सेकंड पॅरा. कंटेक्स्ट प्रोव्हाइड केला पहिल्या पॅरेग्राफमध्ये. मग इमॅन्युअल कांत कोण? आता हे काही तुम्ही आन्सर मध्ये लिहायचं नाही. मग कारण का ते इमॅन्युअल कांतच्या थिअरी काय आहे ते तुम्हाला समजून सांगण्यासाठी हे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. इमॅन्युअल कांत ऑल्सो फेस द प्रॉब्लेम इन द स्टेट ऑफ फिलॉसॉफी. What was the state of Western philosophy at the time of Kant? In the time of Kant, the Western philosophy was in a state of confusion. की ऍक्च्युअली वेस्टर्न फिलॉसॉफीला कळायला तयार नव्हतं की ऍक्च्युअली चाललंय काय, आणि कन्फ्युज स्टेटमध्ये होतो, कारण किओस होता पूर्ण. मग किओस का होता? कारण कॉन्ट्राडिक्टरी स्कूल्स ऑफ फिलॉसॉफी वेर एक्झिस्टिंग. म्हणजेच काय, इम्पेरिसिस्ट होते, रॅशनलिस्ट होते आणि रोमॅन्टिसिस्ट होते. इम्पेरिसिस्ट सांगत होते मॅटर इज रिअल, रॅशनलिस्ट सांगत होते आयडिया इज ऑल्सो रिअल, रोमॅन्टिसिस्ट सांगत होते एव्हरीथिंग इज फेक, गो बॅक टू द नेचर, मॉडर्निटी इज इट सेल्फ हेल्प. ठीक आहे. हे तीन कॉन्ट्राडिक्टरी आयडिया असल्यामुळे एक प्रकारे इमॅन्युअल कांतची ज्या टायमाला फिलॉसॉफी ही कन्फ्युजन स्टेटमध्ये होती. आणि मग अमंग द कॉन्ट्राडिक्टरी स्कूल्स ऑफ फिलॉसॉफी इमॅन्युअल कांत इज अ रॅशनलिस्ट अँड रिप्रेझेंटिंग द फिलॉसॉफी ऑफ एनलाइटमेंट. मग कंटेक्स्ट सिंपल हाय की कांत इज अ रॅशनलिस्ट, रिप्रेझेंट्स फिलॉसॉफी ऑफ एनलाइटमेंट. एनलाइटमेंट म्हणजे काय? परत एकदा सायन्स, ऑब्झर्वेशन, मॉडर्निटी, रॅशनॅलिटी ऍज वेल. ठीक आहे. Try to understand everything on the basis of reason. So enlightenment. Enlightenment hint that man is rational and therefore there is no role of a religion. एनलाइटमेंट म्हणणे मॅन इज अ रॅशनल, कारण का ह्युमन सेंट्रिक वर्ल्ड तयार झालं. आणि म्हणून तुम्हाला दिसून इंडिव्हिज्युअलिझम, सॉरी, एनलाइटमेंटचा एक खूप महत्वाचा प्रकार आहे तो म्हणजे व्यक्तिवाद, इंडिव्हिज्युअलिझम. त्याचं बेसिक तीन ते, आणि तिथूनच इंडिव्हिज्युअलिझम कशाचं कॅरेक्टरिस्टिक्स आहे? लिबरलिझम, लिबर्टी. सो म्हणून तिथं तुम्हाला एनलाइटमेंट तुम्हाला दिसून येईल. लिबरलिझमची नॅचरली अटॅच झालेली युरोपमध्ये एनलाइटमेंट आली होती ती. सो म्हणून मग एनलाइटमेंट म्हणजे काय? इथे एक फक्त वाक्य लिहून ठेवा, मॅन इज रिअल. दॅट्स इट. जे की तुम्हाला एक्सप्लेन करायला पुढे हेल्प होईल. इमॅन्युअल कांत हॅज मेड अ ह्यूज कॉन्ट्रीब्युशन इन द फील्ड ऑफ इथिक्स. येस, आणि इथिक्स मध्ये बघणार आहोत आपण डिटेलमध्ये. ठीक आहे. ठीक आहे. सो पहा पुढे अत्यंत इम्पॉर्टंट रोल आहे आपण पाहत होतो इथिक्स मध्ये, जो की इथिक्स मध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहे, पण इथे पण थोडंसं कॉन्ट्रीब्युशन डिस्कस करणार आहे. पहा, Kant is influenced by enlightenment, rationality, and Renaissance period, which represent humanism. Then, what do you mean by humanism? ह्युमॅनिझम रिफ्लेक्ट होतं. ह्युमॅनिझम म्हणजे काय? ह्युमन सेंट्रिक ऍटिट्यूड म्हणजे ह्युमॅनिझम, की मनुष्य हा केंद्रस्थानी आहे. इट्स एव्हरीथिंग अबाउट ह्युमन. की ऍक्च्युली ज्या गोष्टी घडतात ते याचा अर्थ काय इनडायरेक्टली सांगायचं तर, की मानवाने देव घडवलाय, देवाने मानव नाही. म्हणजे काय? मानवाला सेंट्रिसिझम द्यायचं रादर दॅन द सायंटिफिसिझम, पैसा, प्रॉफिट या सगळ्यांच्या दृष्टिकोनापेक्षा इंडिव्हिज्युअलिझमला इम्पॉर्टन्स यायला लागलं. लाईक त्याचा इन्फ्लुएन्स मेजरली तुम्हाला दिसून येईल अगदी फ्रेंच रिव्हॉल्युशन पासून. इमॅन्युअल कांत हॅज चॅलेंज द इम्पेरिसिस्ट, जे की म्हणत होते मॅटर इज रिअल, ऑर विच सेज मॅटर इज रिअल,
who believe that only matter is real. For example, utilitarians and experience a source of a knowledge. त्यांनी सांगितलं एक्सपिरियन्स इज अ सोर्स ऑफ नॉलेज असं जे म्हणत होते इम्पेरिसिस्ट त्यांना चॅलेंज केलं आणि सांगितलं ह्युमन सेंट्रिक वर्ल्ड. युटिलिटेरियन्स उपभोक्तावादी आर कॉन्सिक्वेन्शनलिस्ट म्हणजे काय परिणामवादी आहेत की ते कशावर डिपेंडेंट आहे परिणाम चांगला होत असेल तर चांगली गोष्ट परिणाम वाईट होत असेल तर नाही. इथिकल रिलेटिव्हिस्ट अँड प्युअर मटेरियलिस्ट. मटेरियलिस्ट म्हणजे काय भौतिकवाद असणारे. इथिकल रिलेटिव्हिस्ट म्हणजे काय तुलनात्मक रिलेटिव्ह याच्या तुलनेत आणि रिलेटिव्हिस्ट म्हणजे काय तुलनात्मक दृष्ट्या विचार करणारे. फॉर एक्झाम्पल ज्यांचं म्हणणं आहे इथिकल हे रिलेटिव्ह आहे म्हणजे काय सिच्युएशन बेस्ड आहे. जे म्हणतात इथिक्स हे सिच्युएशन बेस आहे की या सिच्युएशन मध्ये वेगळं त्या सिच्युएशन मध्ये वेगळं कदाचित प्रत्येक सिच्युएशन नुसार बदलतं अशा लोकांना त्यांनी चॅलेंज केलं. ते युटिलिटेरियन्स होते कारण का सिच्युएशन नुसार म्हणजे काय ज्या सिच्युएशन मध्ये ग्रेटेस्ट गुड ऑफ ग्रेटेस्ट नंबर पॉसिबल आहे ती सिच्युएशन भलेही कसे का असताना इथिक्स मध्ये ती सिच्युएशन इथिकली राईट आहे युटिलिटेरियनिझम नुसार उपभोक्तावाद्या लोकांनुसार. म्हणून त्यांनी चॅलेंज केलं युटिलिटेरियन्स युटिलिटेरियन इथिक्स आर देर इज नथिंग राईट अँड रॉंग इन ऍबस्ट्रॅक्ट सेन्स ऍब्सोल्यूट सेन्स. सो इथिकल रिलेटिव्हिस्म काय म्हणतात की कम्प्लिटली एखादी गोष्ट इथिकली राईट आहे किंवा एखादी गोष्ट कम्प्लिटली इथिकली रॉंग आहे असं म्हणू शकत नाही ऍब्सोल्युटली. ऑलवेज देर इज अ ग्रे की काही सिच्युएशन मध्ये तुम्ही जे इतर वेळी जी एखादी इथिकल गोष्ट रॉंग आहे म्हणता ती कदाचित राईट पण असू शकते. नो परमनंट अँड फिक्स स्टँडर्ड्स ऑफ इथिकल कंडक्ट की एखादी नैतिक वागणूक कशी असावी यासाठी नैतिक आचरण कसं असावं यासाठी कोणती प्रक्रियाबद्ध असं स्वरूप नाही फिक्स कोणती गोष्ट नाही कायमस्वरूपी नाही असं मानणारे लोक म्हणजे इथिकल रिलेटिव्हिस्ट. राईट अँड रॉंग डिपेंड अपॉन द कॉन्सिक्वेन्सेस. मग हे कशावर ठरवतं कॉन्सिक्वेन्शनलिस्ट वरती म्हणजे परिणाम काय होतो त्या गोष्टीचा. इफ एनिथिंग रिझल्ट इन टू प्लेजर विच इज गुड. जर तुम्हाला ती गोष्ट आनंद द्यायची असेल तर आणि युटिलिटेरियनिझम डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे आपण अगदी बेंथम मध्ये सुद्धा. जेव्हा जेएस मिल आपण स्टडी करत होतो तेव्हा जेएस मिलचा शेवटचा पार्ट राहिला सब्ज्युकेशन वगैरे सब्जेक्शन ऑफ वुमेन वगैरे एक्सेट्रा तुम्ही कव्हर करेलच. बट बेंथम मध्ये कव्हर केलेले युटिलिटरिझम अगदी होब्स मध्ये सुद्धा आपण सांगितलेले मॅन इज बाय नेचर अ सेल्फिश अॅनिमल. तो कसा आहे सेल्फिश की बिकॉज पार्टिकल्स इन हिज ब्रेन ओनली मूव्ह टुवर्ड्स दोज थिंग्स विच गिव्ह हिम प्लेजर की ज्या गोष्टी त्याला सुख देतात त्याच गोष्टींकडे ते मूव्ह होतं. सो मिनिंग प्लेजरिस्टिक गोष्टीच इम्पॉर्टंट आहे त्याच गोष्टी तुम्हाला हेल्प करणार आहे. सो इफ एनिथिंग रिझल्ट इन टू द प्लेजर इट इज राईट अँड अदरवाईज इट इज रॉंग. आणि म्हणून जरी एखादी गोष्ट या क्षणी प्लेजर देत असेल तर ती राईट आहे तर तीच गोष्ट नेक्स्ट टाइम नसेल प्लेजर देत तर ती रॉंग आहे. सिम्पल. मग हे रिलेटिव्ह आहे म्हणून त्याला रिलेटिव्हिस्ट इथिक्स म्हटलं जातं. राईट. प्लेजर इज अ कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ ए मटेरियलिस्टिक गुड कारण हे भौतिक वादाचं लक्षण आहे की सुख काय एटसेट्रा. सो युटिलिटेरियन्स आर मटेरियलिस्ट मिनिंग त्याच्यासाठी प्लेजर इज एव्हरीथिंग. दे आर द कॉन्सिक्वेन्शलिस्ट म्हणजेच त्यांच्यासाठी प्लेजर इफ कॉन्सिक्वेन्स इज प्लेजर जर परिणाम जर सुखदायी असेल तर इट्स गुड इट्स इथिकल ते नैतिक आहे. बट ऍट द सेम टाइम जर कॉन्सिक्वेन्सेस बॅड असतील त्याला आपण काय म्हटलेलं आहे प्लेजर अँड पेन थिअरी. प्लेजर अँड पेन थिअरी. ठीक आहे. नेक्स्ट. सो युटिलिटेरियन्स आर इथिकल रिलेटिव्हिस्ट दॅट इज नथिंग राईट ऑर रॉंग इन ऍब्सोल्यूट सेन्स म्हणजे काय अगदी एकाच पर्टिक्युलर ठराविक सांगता आणि ऍब्सोल्युटली निरंकुशपणे सांगता येईल असं नाही. इमॅन्युअल कांत इज अ रॅशनलिस्ट अँड ऍज अ रॅशनलिस्ट ही रिजेक्ट द व्ह्यू दॅट ओनली मॅटर इज रिअल ऑर द मटेरियल वर्ल्ड इज रिअल. सो त्यांनी हा व्ह्यू पहिल्यांदा रिजेक्ट केला की फक्त मॅटर हेच फक्त रिअल असू शकतं. ही रिजेक्ट द व्ह्यू दॅट नॉलेज इज गेन ओनली बाय एक्सपिरियन्स. हे सुद्धा कारण कोण हे इम्प्रेसिस्ट आहेत जे म्हणतात एक्सपिरियन्सेस ऑब्झर्वेशन याच्यातून नॉलेज मिळवता येतं. सो त्याने ते सुद्धा रिजेक्ट केलं. आणि ही रिजेक्ट द व्ह्यू दॅट माइंड इज अ टॅब्युलर रासा. सो माइंड इज अ टॅब्युलर रासा हे कोणी मांडलं होतं रॅशनलिस्ट लोकांनी मांडलं होतं. सॉरी इम्प्रेसिस्ट लोकांनी मांडलं होतं जे की जॉन लॉक. सो त्यांनी ते पण रिजेक्ट केलं. इमॅन्युअल कांत गोर्स फॉर इंटिग्रेशन ऑफ इम्पेरिसिझम विथ रॅशनलिझम. मग त्यांनी काय केलं इमॅन्युअल कांतने. सो कांत इज इक्वल टू सिंपल कोणत्या कोणत्या गोष्टींबद्दल बोलतो पहा. सर्वात प्रथम सो युटिलिटेरियन्स म्हणजे कोण युटिलिटेरियन्स. सो नोट्स पण अशाच काढायच्या. आता हे काय आन्सर मध्ये लिहायचं नाही कारण आपण आज कांत बद्दल तुम्हाला डिस्कशन करतोय आन्सर का परत येणार आहे. सो युटिलिटेरियन्स मध्ये कोण तीन गोष्टी सांगितल्या त्यांनी. पहिली गोष्ट कॉन्सिक्वेन्शनलिस्ट येते.
रिलेटिव्ह इथिस्ट आहे. रिलेटिव्ह इथिक्स. आणि तिसरी गोष्ट ते मटेरियलिस्टिक आहे. म्हणजे मॅटर इज रिअल असं मानतात त्यासाठी, बरोबर. सो हेच कोण आहेत? इम्पेरिसिस्ट. त्याच्यामध्ये त्यांनी सगळ्यात जास्त क्रिटिसाइज कोणाला केलेलं आहे किंवा रिजेक्ट कोणाचा व्ह्यू केलेला आहे? तर एक म्हणजे इम्पेरिसिस्ट, की ज्यांचं काय म्हणणं आहे, मॅटर इज रिअल, मॅटर इज रिअल, रादर ओनली मॅटर इज रिअल, हे त्यांनी रिजेक्ट केलं. ऍट द सेम टाइम त्यांनी कोणती गोष्ट रिजेक्ट केली, की मॅटर इज रिअल त्याचसोबत हा जॉन लॉकचं पण येस येस, नॉलेज कॅन गेन, नॉलेज गेन फ्रॉम ओनली एक्सपिरियन्स, एक्सपिरियन्स ही सुद्धा त्यांनी गोष्ट रिजेक्ट केली, बरोबर. बट ऍट द सेम टाइम त्यांनी काय केलं, जॉन लॉकला पण रिजेक्ट केलं. सो जॉन लॉकचा जो व्ह्यू होता, सो माइंड इज टॅब्युलर असा, बरोबर. माइंड इज अ क्लीन सेट, टॅब्युलर असं म्हणजे काय, क्लीन स्लेट, कोरीपाटी. माइंड इज सो क्लीन सेट आहे, हा देखील त्यांनी व्ह्यू रिजेक्ट केला. मग त्यांनी काय केलं, त्या दोन गोष्टी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, इम्पेरियलिस्ट प्लस रॅशनलिस्ट. सो इमॅन्युअल कांत इज ऑल अबाउट कंबाइनिंग दिस टू थिंग्स. म्हणजे काय ते बघा, इंटिग्रेशन. ही सेज दॅट मॅटर इज रिअल अँड ऍट द सेम टाइम आयडिया इज ऑल्सो, कारण का रिव्होल्युशनरी सॉरी रॅशनलिस्ट काय म्हणतात, आयडिया इज रिअल. मग त्यांनी काय केलं, इम्पेरिसिझम प्लस रॅशनलिझम एकत्र केलं आणि सांगितलं, नॉट ओनली, नॉट ओनली, नॉट ओनली मॅटर बट आयडिया इज ऑल्सो रिअल. सिम्पल. त्याने सांगितलं दोन्ही गोष्टी रिअल असू शकतात, वास्तव असू शकतात. इफ देर इज अ वर्ल्ड ऑफ मॅटर, देर इज ऑल्सो वर्ल्ड ऑफ आयडिया और रिझन. Immanuel Kant divides the world into two types, world of nomina and world of phenomena. Phenomena, nomina. ठीक आहे. What is the world of phenomena and world of nomina? World of phenomena म्हणजे काय? Phenomena म्हणजे एखादी घटना, इव्हेंट. इट इज द वर्ल्ड ऑफ मॅटर. सो फिनॉमिनन म्हणजे काय, एखादी घटना घडली काहीतरी, तो ते मॅटरवरती डिपेंडेंट आहे, नॉन परमनंट, जे चेंज होत राहते, लिमिटेड टू द टाइम अँड स्पेस. एखाद्या पर्टिक्युलरली ठिकाणी आणि एखाद्या पर्टिक्युलर वेळेत ती घटना घडली म्हणून त्याला म्हणतो फिनॉमिनन. बट वर्ल्ड ऑफ नॉमिना म्हणजे काय, वर्ल्ड ऑफ सॉरी नॉमिना म्हणजे काय, एक सेकंड. ठीक आहे. सो पहा पुढे काय, वर्ल्ड ऑफ नॉमिना म्हणजे काय, वर्ल्ड ऑफ आयडिया, द परमनंट वर्ल्ड विच इज द अबाव द टाइम अँड स्पेस, की आयडिया अक्रॉस द टाइम अँड स्पेस असते. सो लेट से वसुदैव कुटुंबकम आयडिया येईल कधीची, महाभारताच्या काळातली, तेव्हापासून एन्शियंट टाइम आजपर्यंत ती फ्लो होते, अक्रॉस द टाइम अँड स्पेस होऊ शकते. ठीक. सो अकॉर्डिंग टू द इमॅन्युअल कांत, मग आता इमॅन्युअल कांतचं काय म्हणणं आहे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी हे थिक्स मध्ये उपयोगी पडणार आहे तुम्हाला. नॉलेज इज गेन and not just by empirical observation but also by the reason. फर्स्ट थिंग, सो तुम्हाला नॉलेज, ज्ञान मिळवता येऊ शकतं हे फक्त इम्पेरिकल मेथड्सनी, म्हणजे एक्सपेरिमेंट्स, एक्सपिरियन्सेस, ऑब्झर्वेशन यानेच नाही, तर तुम्हाला रिझनने सुद्धा ते मिळवता येतं. Immanuel Kant accepts the existence of mind and he believes that along with the senses, even the mind is a source of knowledge. So ते माइंड इज ऑल्सो सोर्स ऑफ नॉलेज तुमचं एक प्रकारे. ठीक आहे. सो डिफरंट सोर्सेस ऑफ नॉलेज आहेत. आवर सेन्सेस पण आहे, सेन्सेस ऑर्गन्स जे आहे ते ऑलरेडी आपण बोललेलो आहे. ठीक आहे. बट त्याच्याच बरोबर तुमचं माइंड सुद्धा सोर्स, आणि माइंड मध्ये काय असतं, आयडिया. आयडिया इज ऑल्सो सोर्स ऑफ नॉलेज, कारण त्याला काय करायचं होतं, इम्पिरिसिझम आणि रॅशनलिझम दोन्ही एकत्र करायचं. ही सेज दॅट वी गेन नॉलेज बाय ऍप्लिकेशन ऑफ माइंड अँड नॉट जस्ट बाय द ऑब्झर्वेशन. आणि हे स्टेटमेंट लक्षात ठेवा, इथिक्स मध्ये उपयोगी पडतं. वी गेन आवर नॉलेज बाय ऍप्लिकेशन ऑफ माइंड, ज्याला आपण म्हणतो ना, कधी कधी डोकं लावा भाऊ, काय चाललंय तुमचं, नुसतं पाहताय समोरून तसं करायचं, कॉपी पेस्ट नाही. तुम्ही डोकं लावा आणि इनोव्हेशन करा. इन शॉर्ट इनोव्हेशन्स करा. इन शॉर्ट म्हणजे जर वेगवेगळा अर्थ काढला जाऊ शकतो ना. इन शॉर्ट तुमचे कन्सायन्सचा विचार करा तुम्ही, कन्सायन्स, स्वविवेक बुद्धी. सो बऱ्याच वेळा आपण ऑब्झर्वेशन काय आहे, की लॉ फॉलो केला जातो, पण बऱ्याच वेळा कॉन्शियन्स पण फॉलो करावं लागतं, तिथे देखील तुम्ही वापरावं लागतं. इट इज अन ऍप्लिकेशन ऑफ माइंड. Immanuel Kant mentions two limitations of human mind. Mind is not capable of understanding the world of nomina, that is world of idea. सो माइंड ते एवढं कॅपेबल नाहीये की ते अंडरस्टँड करू शकतं हे ऍक्च्युअली दुनिया काय, वर्ल्ड ऑफ आहे. बट वी हॅव द कॅपॅसिटी टू नो
ओनली अबाउट द वर्ल्ड ऑफ ए फिनॉमिना. पहिलं म्हणणं आलं, की माइंडला एवढंच माहिती आहे, की फेनॉमेनाचं वर्ड काय आहे? घटना घडल्यात कुठेतरी स्पेस अँड टाईममध्ये, रिअॅलिटीमध्ये, मटेरिअलिस्टिकली ती गोष्ट माहिती आहे. माइंड डज नॉट गिव्ह ऑब्जेक्टिव्ह नॉलेज. इट मीन्स डिफरंट पीपल ऑब्झर्व्ह द वर्ल्ड फेनॉमेना डिफरंटली. प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह म्हणतो. So त्याचं तेच म्हणणं आहे, ईच वन हॅज अ डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. कारण का? डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. ती सेम घटना बघण्याचा प्रत्येकाकडे पर्स्पेक्टिव्ह वेगळा असतो. पण पर्स्पेक्टिव्ह वेगळा का असतो? कारण माइंड ऑब्जेक्टिव्हली थिंक करू शकत नाही. माइंडचं जे नॉलेज मिळतं ते ऑब्जेक्टिव्हली नाहीये. आता हेच सपोज पीडीएफ आहे. तुम्ही वाचा, तुम्ही रीड करा आणि तुम्ही समजून घ्या, की काय समजतंय आणि मी जेव्हा समजून सांगतोय, त्यावेळेस त्या पर्स्पेक्टिव्हने एकदा समजून घ्या. तुम्हाला डिफरन्स लगेच जाणवेल, की माइंड हॅज अ डिफरंट पर्स्पेक्टिव्ह. वी डू नॉट सी द वर्ल्ड विथ नेकेड आईज. म्हणजेच काय, आपण काय ब्लाइंडली बघत नाही वर्ल्ड. आपण त्या प्रत्येक गोष्टीबाबत काहीतरी कंटेक्स्ट कोणत्यातरी चष्म्यामधून बघतो. जसं फॉर एक्झाम्पल असं म्हटलं जातं, की नेहमी आपण ज्यावेळेस जगाकडे बघतो किंवा इंटरनॅशनल पॉलिटिक्स किंवा एक्सटर्नल सिक्युरिटीकडे बघतो, त्यावेळेस पाकिस्तानच्या लेन्सच्या थ्रू बघतो. पाकिस्तान त्या कंटेक्समध्ये येतो नेहमी. इस्रायल पॅलेस्टाईनच्या बाबतीत सेम आहे. सो ती जी लेन्स आहे ना, की ती आपण डोळे झाकून बघतो त्याचाच विचार नाही करत. मध्ये काहीतरी गोष्टी आहेत. त्या मधल्या गोष्टींचा तो कंटेक्स्ट त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच काय, तुम्ही आतापर्यंत ज्या गोष्टी लर्न केल्या त्या ऑलवेज तुमच्यावर इन्फ्लुएन्स करत राहणार आहेत. However, as per the Kant, the world of nomina exists, but we cannot understand it. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही अंडरस्टँड नाही करू शकत म्हणजे ते वर्ल्ड एक्झिस्टच करत नाही. ते वर्ल्ड डू एक्झिस्ट, बट यू जस्ट कॅनॉट अंडरस्टँड इट. ऑल नॉलेज विच वी हॅव इज अ सब्जेक्टिव्ह. की आपल्याकडे जे काही नॉलेज आहे ते आपलं नॉलेज सब्जेक्टिव्ह आहे. मीन्स देर इज नो ऑब्जेक्टिव्ह नॉलेज. आता व्हॉट डू यू मीन बाय सब्जेक्टिव्ह नॉलेज अँड ऑब्जेक्टिव्ह नॉलेज? सब्जेक्टिव्ह नॉलेज अँड ऑब्जेक्टिव्ह. ऑब्जेक्टिव्ह माहिती आहे, वस्तुनिष्ठ. ठीक आहे. सब्जेक्टिव्ह म्हणजे आता आपल्या भाषेत वर्णनात्मक झालं ते, बट ठीक आहे. सब्जेक्टिव्ह म्हणजे विच इज एक वस्तुनिष्ठ नाही असं. सब्जेक्टिव्ह अंडरस्टँडिंग म्हणजेच काय, लेट सपोज कालच एक मी हे टाकलं होतं पहा, मरायटल रेपवरती किंवा मॅरिटल रेपवरती. बऱ्याच जणांना तुम्हाला सगळ्यांना तुमचे परसेप्शन्स विचारायला सांगितले होते. मी तुम्हाला तुमचा पर्स्पेक्टिव्ह काय त्याच्याबद्दल विचारायला सांगितलं. वेगवेगळा येऊ शकतो पर्स्पेक्टिव्ह. बरोबर? सो सांगण्याचं उद्दिष्ट काय? प्रत्येकाचा वेगवेगळा पर्स्पेक्टिव्ह येऊ शकतो. म्हणजेच काय, ती गोष्ट सब्जेक्टिव्ह आहे. ते प्रत्येक जण एका दृष्टिकोनातून बघत नाही. उदाहरणार्थ ती त्यातलीच एक केस आहे, बघूया साऊची केस ती. त्यात काय झालं, की एक्सेप्शन 2 जे आहे ते काय सांगतं, की जर तुम्ही मॅरिड असाल म्हणजे तुम्ही हसबंड वाईफ असाल, तर रेप केसेस चालता येणार नाही. आर्टिकल्स ऑर सेक्शन 375 ऑफ द आयपीसी आणि सेक्शन 63 ऑफ द भारतीय न्याय संहिता. याच्यानुसार तुम्हाला ते चालू शकणार नाही. सिंपल केस. बट हायकोर्टने काय मान्य केलं कर्नाटक हायकोर्टने? नाही. हे जे एक्सेप्शन आहे ते ह्या केसमध्ये लागू होणार नाही, कारण इट इज अ हिनियस क्राईम. हिनियस क्राईम म्हणजे काय, गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. सो त्यांनी सांगितलं ना, की ह्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये आम्ही लागू करणार नाही. कारण इतकं गंभीर आहे, की त्या हसबंडवरती, मुलीवरती पण मॉलेस्टेशन केल्याचे आरोप आहेत. पॉस्को लागलेला आहे, एक्सेट्रा. सो गंभीर गुन्हा आहे. सो आम्ही हे ऍक्सेप्ट करणार नाही. हे सेक्शन तिथं एक्सेप्शन असेल. बट ऍक्च्युअली लॉ आहे. ते लावायला पाहिजे एक्सेप्शन, पण लावलं जात नाही. सो हे काय झालं, पर्स्पेक्टिव्ह झालं वेगळं. हे सब्जेक्टिव्ह अंडरस्टँडिंग. दुसरी ऑब्जेक्टिव्ह अंडरस्टँडिंग काय, व्हॉट इट इज देअर. इट इज देअर म्हणजे काय, जे तिथे आहे ते तिथे आहे बस. लॉ मध्ये जे सांगितलं ना ते करायचं, त्याला ऑब्जेक्टिव्ह म्हणतात. जसं ऑब्जेक्टिव्ह मध्ये काय असतं, 4 ऑप्शन आहे आणि फिक्स आहे आणि त्याचं उत्तर हे म्हणजे हेच उत्तर आहे, तेच राईटली टिक करायचं. बट सब्जेक्टिव्ह मध्ये तसं आहे का? तुम्ही म्हणू शकता का एखादा आन्सर कम्प्लिटली रॉंग आहे? कम्प्लिटली रॉंग म्हणू शकत नाही. तुम्ही मार्क्स कमी द्या, 1 मार्क द्या, हाफ मार्क द्या, 1/4 द्या, कमी द्या. पण तुम्ही कम्प्लिटली रॉंग आहे असं म्हणू शकत नाही. सो राईट ऑर रॉंग असं नसतं सब्जेक्टिव्ह मध्ये. ते काय असतं, आयदर गुड, बेटर, बेस्ट ऑर बॅड, वर्स आणि वर्स्ट. सिंपल. चांगला, अतिचांगला, अतिउत्तम अशा प्रकारे असते कॅटेगरी, बरोबर? किंवा खराब, अति खराब आणि अगदीच खराब. परंतु तुम्हाला दिसून येईल राईट ऑर रॉंग काय नसतं. सो एक्झॅक्ट ऑब्जेक्टिव्ह नसतो. मग त्याने तेच सांगितलं, देर इज अ नो ऑब्जेक्टिव्ह अंडरस्टँडिंग ऑफ नॉलेज. नॉलेज हे प्रत्येकाने वेगवेगळ्या, सेम पुस्तक मी वाचतो, सेम पुस्तक तुम्ही वाचता, प्रत्येकाचं परसेप्शन वेगळं असू शकतं. इमॅन्युअल कॅन्ट ऍक्सेप्टिंग दॅट, आणि हे कशावर डिपेंड आहे, माइंडच्या अंडरस्टँडिंग ऑफ रियालिटीवरती डिपेंड आहे. माइंड कॅनॉट अंडरस्टँड द वर्ल्ड ऑफ नेमोना, फिनॉमेना, नेमोना. Immanuel Kant accepting that the world of idea phenomena is real, but we cannot know it. So ते शेवटी अल्टिमेटली एक्सेप्ट केलं की वर्ल्ड ऑफ आयडिया इज रिअल, बट वी कॅनॉट नो इट. आपण ते
माहिती असू शकत नाही आपल्याला कारण का ते इल्युजनरी एक प्रकारे. इन धिस कंटेक्स्ट हिगल्स व्ह्यू काउंटर्ड कांत. ह्याच व्ह्यू मध्ये कांतला त्यांनी काउंटर केलं. व्हॉट इज रिअल इज अ रॅशनल. इट मीन्स दॅट व्हॉट एव्हर इज रिअल, whether it is a world of nomina or world of phenomena, is a rational or knowledgeable, means can be known by the application of reason or the mind. तो आपल्याला एक कळालं. हे जे क्वेश्चन बद्दल आपण डिस्कशन सुरू केलं होतं, रिअल इज अ रॅशनल, या केसमध्ये हा जो पहिला पार्ट आहे, हा पार्ट आहे फिलॉसॉफिकल. फिलॉसॉफिकल पार्ट आहे. ठीक आहे. तर ही गोष्ट तर आपल्याला समजली, की तो पहिला पार्ट फिलॉसॉफिकल आहे आणि ती फिलॉसॉफी काय आहे ही डिटेलमध्ये पाहिली. मग कारण का इथपर्यंत आलो, इमॅन्युअल कांत समजलं. इमॅन्युअल कांतनी काय केलं? सॉरी. सो इमॅन्युअल कांतनी सॉरी. सो इमॅन्युअल कांतनी सगळ्या गोष्टी डिस्कस केल्या आणि इमॅन्युअल कांत ह्या बेसिसवरती आला शेवटी अल्टिमेटली फायनली, की आयडिया इज ऑल्सो रिअल. वी कॅनॉट नो इट. वी कॅनॉट नो इट. आपण ते असं माहिती असू शकत नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं मॅटर रिअल आहेच, बट ऍट द सेम टाइम आयडिया इज ऑल्सो रिअल अँड कॅन बी रिअल, बट वी डिड नॉट नो इट. इथे त्याला हिगलनी काउंटर केलं, कारण हिगलच्या म्हणण्यानुसार व्हॉट इज रिअल इज रॅशनल. म्हणजे जे काही रिअल आहे, मग ते आयडिया असू द्या किंवा मॅटर असू द्या, ते रॅशनली आहे. रॅशनल आहे, नॉलेजेबल आहे. ते त्याचं नॉलेज घेऊ शकतं, त्याची तुम्ही आयडिया करू शकता, त्याची तुम्ही कल्पना करू शकता. म्हणजेच काय, be it the world of phenomena म्हणजे वर्ल्ड ऑफ आयडिया or the world of phenomena म्हणजे वर्ल्ड ऑफ मॅटर, is rational or knowledgeable, means can be known by the application of reason or the mind. म्हणजेच काय, तुम्ही ते अंडरस्टँड करू शकता बाय ऍप्लिकेशन ऑफ रिझन. अंडरस्टँड बाय द ऍप्लिकेशन ऑफ रिझन. सो रिझनचा यूज करून तुम्ही ते अंडरस्टँड करू शकता. बट आता येईल सेकंड पार्ट ऑफ rational is real. Kant, Immanuel Kant says, though we cannot know the world of phenomena, yet there is always a craving in human being. So craving in human mind to know the world of craving म्हणजे काय, एक्साइटमेंट, क्युरियासिटी. एक तुमच्यामध्ये क्रेविंग, क्युरियासिटी नेहमी इच्छा राहणार आहे, की आपल्याला ते वर्ल्ड जाणून घ्यायचंय. ठीक आहे. Kant also suggests still we can understand the world with the application of a reason. He says that we can strive to understand the world of Nimona. Strive म्हणजे काय, प्रयत्न करत राहणे. How to understand then? For that, Immanuel Kant gives the famous concept of categorical imperatives. मग त्याचं सुद्धा म्हणणं आले आहे, की तुम्ही ही जी कन्सेप्ट आहे ना, जी वर्ल्ड ऑफ फेनॉमेनॉन आहे, हे तर आपल्याला दिसतंय भौतिक लाईक ऑब्झर्वेशन, बट हे जे वर्ल्ड ऑफ निमोन आहे, हे सुद्धा तुम्ही अंडरस्टँड करू शकताय ऍप्लिकेशन ऑफ माइंड, ऍप्लिकेशन ऑफ रिझन. आणि ते कशा प्रकारे करू शकता, तर कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्हच्या. कॉम्प्लिकेटेड फिनॉमिना नाही, बट इम्पॉर्टंट फिनॉमिना. कॅटेगरिकल इम्पेरेटिव्ह. मग कॅटेगरिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? इट इज अ फाउंडेशन ऑफ कांतियन इथिक्स. हे इथिक्स साठी इम्पॉर्टंट आहे. कांत हेल्ड दॅट द फाउंडेशन ऑफ इथिक्स हॅज टू बी फाउंड इन ह्युमन रिझन. एक सेकंड. आपण पाहत होतो कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह. त्या कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? कांतियन इथिक्स आहे, की जे फाउंडेशन ऑफ द इथिक्स हॅज टू बी फाउंड इन ह्युमन रिझन अँड नॉट इन अ रिलिजन. म्हणजे ते काय सांगतात, कांत हेल्ड दॅट की इथिक्सचं, मोरॅलिटीचं, कोणत्याही नैतिकतेचं जे फाउंडेशन आहे, जे बेस आहे, ज्याचं जे मूलभूत पाया आहे, तो कुठून तयार झालाय? इट इज बेस्ड ऑन अ ह्युमन रिझन. मानवाचा जी तार्किकता आहे, तार्किक बुद्धी आहे, तार्किकता आहे, त्याच्यावरून तयार झालेले आहे आणि नॉट ए रिलिजन. कारण का बऱ्याच वेळा असं म्हटलं जात होतं अगोदर, की नेक्स्ट. सो आपण पाहत होतो कांतिन इथिक्स. सो पण कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह. कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह. मग कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह काय आहे? याला कांतियन इथिक्स असं देखील म्हटलं जातं. हे नोट्स आहेत हा. आणि हे इथिक्स साठी फार इम्पॉर्टंट आहे. ज्याच्यामध्ये काय बिलीव्ह केला जातो? सगळ्यात महत्वाचा बिलीव्ह की ह्युमन रिझन कॅन फाउंड, सॉरी,
फाउंडेशन ऑफ इथिक्स कॅन बी हॅज टू बी फाउंड इन ह्युमन रिझन अँड नॉट द रिलिजन. म्हणजे त्यांनी काय सांगितलं, इथिक्सचं फाउंडेशन जे आहे ते कशात आहे? फाउंडेशन ते कशात आहे? तर ह्युमन रिझन मध्ये. सो माणसाचं रिझन, ज्याला आपण पुढे जाऊन कॉन्शियस पण म्हणू शकतो. कॉन्शियसनेस. लक्षात. सो कॉन्शियसनेस म्हणजे स्वविवेक बुद्धी ज्याला म्हणतात. मानवी तार्किकता, स्वविवेक बुद्धी आणि नॉट ए रिलिजन. एक थिअरी जी असं सांगते की ऍक्च्युली रिलिजन इज अ सोर्स ऑफ इथिक्स. की रिलिजन मध्ये सांगितले ना तुम्हाला हे नाही करायचं, जसं इस्लाम मध्ये सांगितलं इक्वॅलिटी पाहिजे, ड्रिंक नाही करायचं, अल्कोहोल एटसेट्रा, नशा नाही करायचे कोणत्या प्रकारचे. So हे जे काय आहेत आपल्यामध्ये सांगितलंय कशा प्रकारे बिहेव करायचं, अतिथी देवो भव, हे आचरणाचे जे काही आले ते कसं लाईफ जगायचं, चार आश्रम्स असतील, त्या वर्ण असतील, हे सगळ्या गोष्टी काय सोर्स ऑफ रिलिजन इज सोर्स ऑफ इथिक्स इज अ रिलिजन आहे. पण त्याचं असं म्हणणं आहे की नाही, ऍक्च्युली ह्युमन रिझन आहे. आणि याला कारण काय सांगितलं त्यांनी, असं काय आहे, त्याच्या म्हणण्यानुसार ह्युमन रिझन म्हणजेच ह्युमॅनिझम आणि इज अ सेंटर पॉइंट ऑफ एनलाइटमेंट. रेनेसान्स जे सॉरी युरोपमध्ये रेनेसान्स पिरियड झाला. रेनेसान्स म्हणजे काय, एक प्रकारे आपल्याकडे कशा समाज प्रबोधनाचा काळ होता एक, तसा त्यांच्याकडे तो प्रबोधनाचा काळ होता, बरोबर. So तो काळामध्ये ह्युमन रिझन जसं पुढे आलं मॉडर्निटी मध्ये, त्याचं ते रिझन आहे असं त्याने सांगितलं. फॉर इमॅन्युअल कांत इथिक्स हॅज अ सेक्युलर ओरिजिन. सेक्युलर म्हणजे काय, आता सेक्युलरिझम, एनिथिंग विच इज सेक्युलरिझम मीनिंग काय, नॉन सेक्युलरिझम मीन्स रिलिजियस. याच्या विरुद्ध शब्द काय, रिलिजियस. मग त्यांचं आपण काय म्हणतो, ह्या गोष्टी रिलिजियस आहे. मग जर त्याचं म्हणणं आहे, जर रिझन नाही, सॉरी फाउंडेशन नाही इथिक्स, रिलिजन, याचा अर्थ काय, रिलिजन हॅज नथिंग टू डू विथ इथिक्स. सो इथिक्स हॅज टू बी सेक्युलर. तर रिलिजनचा संबंध नाही म्हणजे काय ते, सेक्युलर. सो कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह वर्सेस हायपोथेटिकल इम्पेरेटिव्ह. कॅटेगोरिकल म्हणजे काय, कॅटेगोरिकल म्हणजे काय मीन्स ऍब्सोल्यूट. इम्पेरेटिव्ह म्हणजे ड्युटीज, हे लक्षात ठेवा. कर्तव्य. ऍब्सोल्यूट म्हणजे काय, निरंकुश, एकदम परफेक्ट ऍब्सोल्यूट ड्युटीज त्याला म्हटलेलं आहे. ठीक आहे, एक्झॅक्ट वर्ड पाहूया आपण याला काय. ऍब्सोल्यूट ड्युटीज म्हणजे काय, निरपेक्ष कर्तव्य. ठीक आहे. नेक्स्ट, कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह. कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह आर नॉट हायपोथेटिकल इम्पेरेटिव्ह. हायपोथेटिकल म्हणजे काय, आभासी, काहीतरी अज्युम करून चाललेलो आहे आपण. ठीक आहे. सो हायपोथेटिकल, लेट्स अज्युम आपण म्हणतो, लेट्स हायपोथेटिकल, एक काल्पनिक नाही येते, राईट. वास्तववादी येते, ऍब्सोल्यूट निरपेक्ष येते. Categorical imperatives are absolute duties, means they have to be followed in all circumstances. They are not a consequentialist, situation based. फरक समजून घ्या. कॉन्सिक्वेन्शनलिस्ट वाले काय सांगतात की ते परिणामावरती डिपेंड आहे. सपोज एक सिच्युएशन आहे, केस, त्या केसमध्ये एखादी गोष्ट, फॉर एक्झाम्पल चोरी, जर तुम्ही चोरी केली तर आपण काय म्हणतो, हे नैतिक नाही, म्हणजेच अनैतिक. पण तीच चोरी तुम्ही सपोज तुमचं पोट भरण्यासाठी, तुमच्या मेडिसिनसाठी, तुमच्या मुलासाठी, लेट सपोज त्याची परीक्षा फी भरण्यासाठी, यासाठी केली, की ती सिच्युएशन काय सांगते, ग्रेटेस्ट गुड ऑफ ग्रेटेस्ट नंबर. सपोज तुम्ही रॉबिन हुड म्हणतो ना आपण त्याला, रॉबिन हुड. रॉबिन हुड म्हणजे काय, सपोज चोरी करून आणली आणि तुम्ही 100 लोकांना खाऊ घालत असाल, त्या 100 मुलांच्या शिक्षणाची सोय करत असाल, मग ह्या सिच्युएशन मध्ये ग्रेटेस्ट गुड ऑफ ग्रेटेस्ट नंबर, युटिलिटेरियन जे काय आहे, ज्याला उपभोक्तावाद म्हणतो आपण, तो सांगतो. मटेरियलिस्टिक अंडरस्टँडिंग ते काय सांगतो, येस इट इज इथिकल, हे मात्र नैतिक आहे. मग हे सिच्युएशन बघितलं ना, सो सिच्युएशन बेस्ड झालं. सो केसेस या सिच्युएशन बेसिस होत असतील तर त्या कशा बघायला, कॉन्सिक्वेन्सेस म्हणजे परिणाम काय झाला, परिणाम चांगला झाला, ते झाले परिणामवादी. सिंपल. याच्या विरुद्ध त्यांनी सांगितलं ऍब्सोल्युटिझम, की ऍब्सोल्युटली हॅड टू बी फॉलोड. सो कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय, यू हॅव टू फॉलो युअर ऍब्सोल्यूट ड्युटीज, इरिस्पेक्टिव्ह ऑफ सर्कमस्टन्सेस. सर्कमस्टन्सेस काही असो, तुमचे निरपेक्ष कर्तव्य तुम्ही करत राहणं मस्ट आहे, असं त्यांनी सांगितलं. इरिस्पेक्टिव्ह ऑफ आउटकम, परिणाम काय होईल त्याचा विचार करायचा नाही. असं कोण म्हणतं, आणखीन गांधीजी म्हणतात. गांधीजी काय म्हणतात, भाई तुम्ही जर बाभूळची बी लावली तर तुम्ही गुलाबाचं झाडाचं फुल येईल, हे एक्सपेक्टेशन चुकीचं आहे. तर तुम्हाला काय करावं लागेल, जर तुम्ही बाबूलची बी लावली तर बाबूलचं झाड येणार आहे, जर तुम्ही गुलाबाची बी रोपटं लावलं तर गुलाबाचं फुल येणार आहे. सो म्हणून यू युअर मीन्स, तुमचे जे कर्तव्य आहे, तुमचं जे मार्ग आहे, त्याला आपण साधन म्हणले, इज हॅज टू बी प्युअर. सो मीन्स आर इम्पॉर्टंट. सो तुम्ही कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. जे काही निष्काम कर्म म्हणतो आपण, ते निष्काम कर्म सुद्धा यालाच अटॅच्ड आहे. निष्काम कर्म.
सो फळाची अपेक्षा करू नका. फळ जर तुम्ही कर्म चांगले केले, तर फळ चांगलंच मिळेल. या गोष्टीवर बिलीव्ह ठेवणारे लोकं म्हणजे कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्हज जे ॲब्सोल्यूट ड्युटीज बद्दल बोलतात. सो कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्हज लेड द फाउंडेशन ऑफ द डिओन्टॉलॉजिकल थिअरी ऑफ एथिक्स. सिंपल. सो इमॅन्युअल कांत पासून सुरू झालं. त्यांनी कॅटेगोरिकल इम्पेरेटिव्हज दिले आणि त्याची त्यांनी डिओन्टॉलॉजिकल थिअरी मांडली. डिओन्टॉलॉजिकल थिअरी. जी की आपण ऑलरेडी डिस्कस केलेली इथिक्स सेशनमध्ये जाऊन बघा आणि त्या डिओन्टॉलॉजिकल थिअरी म्हणजेच काय मीन्स आर इम्पॉर्टंट दॅन एंड. की साध्यापेक्षा साधनं जास्त महत्वाची आणि साधनं हॅज टू बी इथिकल. मीन्स हॅज टू बी इथिकल. अल्टिमेटली एंड डू नॉट केअर अबाउट द एंड. मीन्स शुड बी द इथिकल. तुम्ही शांततेच्या मार्गाचा प्रयत्न करा. ऑलवेज शांततेच्या मार्गाने तुम्हाला चांगल्याच गोष्टी मिळतील असं त्यांचं म्हणणं. सो कॅटेगरिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? आय मस्ट बी ऑनेस्ट बिकॉज इट इज गुड टू बी ऑनेस्ट व्हॉट एव्हर इट इज द कॉन्सेप्ट. म्हणजे मी प्रामाणिक आहे ना, तुम्ही प्रामाणिक राहिलं पाहिजे. तुम्ही त्याच्या फळाची अपेक्षा नाही केली पाहिजे. तुम्ही अल्टिमेट रिझल्ट काय येईल याचा विचार नाही केला पाहिजे. प्रामाणिक राहा. हायपोथेटिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? काल्पनिक. आय शुड बी ऑनेस्ट बिकॉज डिसऑनेस्ट गिव्ह मी पेन. आय मे बी लँडेड इन जेल. सो मी प्रामाणिक असलो पाहिजे. कारण का मी जर अप्रामाणिक वागलो तर कदाचित मला त्याच्यामुळे हार्म होऊ शकतो. लाईक मी फॉर एक्झाम्पल जेलमध्ये जाऊ शकतो. भ्रष्टाचार केला असेल. सो म्हणून मी करायचंय ते हे हायपोथेटिकल झालं, काल्पनिक इम्पेरेटिव्ह झालं. बट कॅटेगोरी कारण का जर तुम्हाला ही कंडिशन कळून टाकली की तुम्ही अप्रामाणिक जरी वागले तरी तुम्हाला काहीही पेन होणार नाही. तुम्ही जेलमध्ये वगैरे जाणार नाही. तुम्ही सगळे अप्रामाणिक वागायला जाल. मी याला म्हणतो आपण हायपोथेटिकल काल्पनिक या एखाद्या कल्पनेवर आयडियावर अटॅच आहे कॉन्सिक्वेन्सेसवर डिपेंड आहे डायरेक्टली की कॉन्सिक्वेन्सेस काय होतात. बट कॅटेगॉरिकल इम्पेरेटिव्ह काय सांगतात? इट इज ऍब्सोल्यूट निरपेक्ष की काहीही हो तिकडं मी ऑनेस्ट आहे ऑनेस्ट राहणार आहे. So, मी परिणामाची चिंता करणार नाही. कॅटेगॉरिकल इम्पेरेटिव्ह व्हर्सेस हायपोथेटिकल इम्पेरेटिव्ह म्हणजे काय? हिगलची इपिस्टेमॉलॉजी म्हणजे काय? ऑन्टॉलॉजी म्हणजे काय? ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहिल्या. बाकीचं जे काही आहे ते आपण मात्र आता नेक्स्ट लेक्चरमध्ये पाहणार आहे. या ठिकाणी इथेच थांबूया. फक्त पूर्ण ती रिवाइज करा. हिगलची फिलॉसॉफी काय आहे? आजचा चॅप्टर एथिक्ससाठी देखील फार महत्वाचा आहे. ठीक आहे? जस्ट गिव्ह मी अ सेकंड. आणि पुन्हा एकदा हां. सो सीरीज लावली आपण. आपण जसं आता आता अजून ते रिअली जर रॅशनलचा ना हाफ पार्ट झालाय आपला. अजून नेक्स्ट पार्ट बाकी आहे. रॅशनल इज अल्सो रिअल. सो तो पार्ट आहे ना थोडासा तो पॉलिटिकल फिलॉसॉफीचा पार्ट आहे. बरोबर? तो पण आपल्याला डिस्कस करायचा आहे अजून पण तिथे आलेलो नाही आपण हे. कांतच चालू आहे. कांतची डिओन्टॉलॉजी चालू आहे मोठ्या प्रमाणात. ती संपल्यानंतर तुम्हाला तो जो सेकंड पार्ट भेटणार आहे ना, त्याच्यामध्ये इमॅन्युअल कांत बद्दलचे जो सेकंड पार्ट भेटणार आहे ना, त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे की रॅशनल इज अल्सो रिअल. ठीक आहे? सो सिरीज आपली लॉन्च झालेली त्याचे व्हिडिओ मी सेंड केलेले 2 व्हिडिओ तुम्हाला नक्की रिकमेंड करेल. एक व्हिडिओ आहे 18 ऑक्टोबरला संध्याकाळी 6 वाजता आलेला व्हिडिओ आहे तो. 18 ऑक्टोबरला आहे व्हिडिओ लक्षात ठेवा. 18 ऑक्टोबरला 2 व्हिडिओ आलेत. एक मॅरिटल रेपवरती किंवा मॅरिटल रेपवरती वैवाहिक अ, बलात्कारावरती आलेला आहे. त्याच्याबद्दल व्ह्यूज आहेत. खूप सुंदर आहे. ते एसे, एथिक्स, ऑप्शनल सगळीकडे तुम्ही वापरू शकता. आणि त्याच्यावरती तुमच्या कमेंट मला नक्की कळवा. ॲट द सेम टाईम दुसरा एक व्हिडिओ आहे जे आपल्या न्यूज सीरीज बद्दलचा आहे. त्याच दिवशी आलेला आहे तो. सो ते न्यू सिरीजेस कोणत्या कोणत्या लॉन्च होतात नेक्स्ट वीक पासून त्या देखील आहे तो पण एकदा जाऊन पहा आणि जे इंटरेस्टेड त्यांनी नक्की मला मेसेज करा. सो आपण काहीतरी मॉडेलिटीज फाइंड आउट करू. मी जेन्युन कॅन्डिडेट सर्च मध्ये जेन्युनली सांगतो. मी ते जेन्युन कॅन्डिडेट सर्च मध्ये जे जेन्युनली PSIR प्रिपेअर करतात ते जेन्युनली प्रिपरेशन करतात ते 2025 ला ऍक्च्युली खरंच करायचे जे टाइमपास करत नाही आणि अशा जेन्युन कॅन्डिडेटला सोबत घेऊन जायचंय. म्हणून तर मी लिमिटेड सीट्स ठेवल्यात. 40 ऍडमिशन येऊन सुद्धा 20 लोक बळच का घेतले तर पण 15च घेणार होतो पण 5 थोडेसे ओळखीने कोणी याने फोन करून सांगितलं अरे माझा मित्र आहे घे प्लीज एक्सेट्रा त्याचे रेपुटेशन रिलेशन हे होतं मला माहिती. सो म्हणून अदरवाईज की 15 स्टुडंट्स 10-15 स्टुडंट्स आपल्याला जेन्युनली घेऊन जायचे पुढे जे करून पुढच्या वर्षी पोस्ट काढतील पुढच्या वर्षी निघतील. सो पाहतो मी त्या सर्च मध्ये जे जेन्युन आहेत त्यांनी कॉन्टॅक्ट करा नक्कीच ती आपल्या सिरीज जॉईन करा आणि मी पण त्याच्या सर्च मध्ये ठीक आहे. सो थँक्यू भेटूया नेक्स्ट सेशन मध्ये नेक्स्ट लेक्चर मध्ये.